Good evening to one and all. Myself, Advocate Pramod Sutar, Chief Convener of Vasantrao Patil Law Training Center, welcomes you all in today's webinar of Advocate Sandeep Muthalik Sir on the topic of departmental inquiry in industrial law. This unique training center was established in the year 2019 in the name of Advocate Vasantrao Patil, who is the renowned criminal lawyer and ex-president of Sangli Bar Association, and obviously with the great support of Sangli Bar Association. This center is established with the purpose to boost the confidence and upgrade the legal knowledge to all the budding lawyers and ultimately to overall development of advocates and entire legal fraternity. Thanks. Once again, I welcome all of you in today's webinar. Over to Advocate Mallikarjun Pujari for guest introduction. Over to Mallikarjun. Good evening, one and all. And I welcome you on the behalf of Sangli Bar and Vasantrao Patil Lawyer Training Center, Sangli. Today, I introduce today's guest, Sandeep Sesikant Mutali. He has completed in NSOT Law College. He is graduate in NSOT Law College, Sangli. He has started his career in the year of 1995, and his professional career started in 1995. He is ex-president and now secretary, Labor Law Practitioner Association, Sangli, and he is member also Sangli Bar Association. He has practiced various law courts, labor and industrial courts in Sangli, Islampur, Satara, Solapur, Pune, and Ratnagiri regional courts. And he is practicing Provident Fund Appellate Tribunal in New Delhi, Central Government Tribunal, Central Government Industrial Tribunal, Central Excise Appellate Tribunal, Mumbai, school, and he is taking various lectures in the school, colleges, and he also practices in High Court, Mumbai. He is conducting various lectures at Yashoda Institution, Pune, Bharati Vidyapeeth Law College for Labor Laws. He has worked with various cooperative societies, banks, hospitals, local bodies, and private companies. And he has also worked in the social work and association. He is now ex-president of Rotary Club Sangli, and he is trustee Rotary Charitable Trust Sangli, and he runs charitable trust in name of Advocate S.G. Muthalik Charitable Trust. Now I request to honorable today's guest, Muthalik sir, to take over. Over to you, sir. Thank you, Mallikarjun. Good afternoon, all the dignitaries, for this today's webinar session. I'm thankful for Sangli Bar Association and Advocate Vasantrao Patil Lawyers Training Center, our SBA President, Advocate Sandeep Lavte, Advocate Sudatta Patil, who is leading the Advocates Training Center and doing a very esteemed job of training the budding advocates, along with the team associated with Advocate Pramod Bokre, Advocate Pramod Sutar sir, and Advocate Vikram. I thank one and all for extending me this opportunity for today having an interaction with regard to the issue and the topic of departmental inquiries, and to know the concept through this training institute. As the training institute from very inception has remained beneficial and helpful for imparting legal knowledge to all the legal fraternity as well as the young aspiring advocates. Today, I am happy that I am interested in an opportunity for interacting with many of the advocates for knowing this topic, departmental inquiry dealing with the industrial matters. Hence, as you are aware that all employees at their workplace are required to maintain a discipline, and every employee violating the very discipline
at his workplace remains liable for disciplinary action under standing orders or service rule as may be applicable to the concerned employer establishment. Therefore, I would be dealing with this aspect, which is certainly beneficial to many advocates, HR professionals, the officers of the companies, to know the procedures in this respect. The procedures of departmental inquiries under various laws varies in accordance with the procedures, rules, standing orders as laid down under the various laws and as applicable to the concerned establishments. However, the basis of most of the inquiries and the legal principles laid there under remain by and large similar in nature. In industrial laws, especially the disciplinary action procedures are adhered in accordance with the standing orders, service rules, as may be applicable to the concerned industry or the industrial establishment. With this, friends, I would like to start with today's topic. I would be dealing with this topic in both English as well as Marathi. Mostly, I would try to deal with this topic in a very simplified manner, because the very intent of this webinar is for the budding advocates and the aspiring persons or the industrial fraternity people to know exactly how is the disciplinary procedure to be adopted and the procedures to be conducted in respect of the departmental inquiries pertaining to the employees at workplace or the erring employees. So without resting upon the more legal ratios as also the legal procedures in that regard and the principles of law in that regard, I will try to explain you the procedures in a simplified manner. As we talk about the discipline in the industry, the discipline in the industry needs to be maintained by each and every employee who is working there under. Maybe the employee, regardless of his nature of employment, permanent, temporary, or a professional, every employee who is in employment is subjected to the disciplinary action if he violates any of the rules, regulations, and the procedures laid thereunder. Therefore, the first aspect which we need to understand in this regard is the disciplinary action. कोणत्याही आस्थापनामध्ये ज्यावेळी कर्मचारी काम करत असतात, ते कोणत्याही हुद्द्यावर काम करत असतील, कोणत्याही पदावर आणि त्यांच्या सेवेचे जे स्वरूप आहे ते कायम असू दे, तात्पुरत्या स्वरूपाचे असू दे, त्या कर्मचाऱ्यांना कामाच्या ठिकाणी कोणतेही गैरवर्तन किंवा कृत्य झालं तर त्याबद्दल त्यांना मालकांना शिक्षा देण्याचे अधिकार आहेत. प्रत्येक कर्मचाऱ्याला कामाच्या ठिकाणी काम करत असताना त्याच्या विरुद्ध शिस्तभंगाची जी कारवाई करण्याचे अधिकार प्राप्त राहतात, ती शिस्तभंगाची जी कारवाई आहे ते त्या आस्थापनेला लागू असलेले स्थायी आदेश, तिथले सेवा नियम याच्या अंतर्गत करण्याचे अधिकार मालकांना प्राप्त होतात. कोणत्याही कर्मचाऱ्याच्या विरुद्ध एखादी शिस्तभंगाची कारवाई ज्यावेळी केली जाते, ते कारवाई करण्याचं नेमकं कारण जे असतं की संबंधित कर्मचाऱ्याचे जर कामामधील त्याचं काम जर समाधानकारक नसेल आणि कामाच्या ठिकाणी त्याचं जर वर्तन जे आहे ते योग्य प्रकारचं नसेल आणि कामाच्या ठिकाणी कामावर असताना त्यांनी जे स्थायी आदेशानुसार जे शिस्त आणि वर्तन ठेवणं अपेक्षित आहे ते न ठेवता त्याचा जर काही भंग केला असेल, सेवा तरतुदींचा काही भंग केला असेल, तर संबंधित कर्मचारी हा शिस्तभंगाच्या कारवाईच्या कारवाईस प्राप्त राहतो. अशा कर्मचाऱ्याच्या विरुद्ध मालकाला ज्यावेळी शिस्तभंगाची कारवाई करण्याची असते, ती शिस्तभंगाची कारवाई करत असताना ती नियमाला धरून करणं किंवा स्थायी आदेशाला धरूनच करणं अपेक्षित आहे. त्यामुळं कोणतीही शिस्तभंगाची कारवाई स्थायी आदेश किंवा नियम याला सोडून
मालकांना करता येणार नाही, म्हणजे ते गैरवर्तन त्यापैकी एखादं गैरवर्तन असणं अपेक्षित आहे. प्रोसिजर्स फॉर डिसिप्लिन ऍक्शन, एखादी शिस्तभंगाची कारवाई केली जाते कर्मचाऱ्याच्या विरुद्ध, तर अशी कारवाई करत असताना जी प्राथमिक जबाबदारी व्यवस्थापनावर आहे किंवा त्या आस्थापनेवर आहे, ती कारवाई करण्याचा हेतू काय आहे, तर संबंधित गैरवर्तनाबाबत त्या कर्मचाऱ्याला शिक्षा देण्याकरता किंवा शिस्तभंगाची कारवाई करून त्या नंतर त्याला शिक्षा देणं या दृष्टिकोनातून केली गेलेली ही कारवाई असते. ही कारवाई करत असताना प्रामुख्याने याची जी न्याय तत्व पाळले गेले पाहिजे, तर प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिस नीड्स टू बी अडल्ट इन दिस रिगार्ड. तर नॅचरल जस्टिस वाय इट इज टू बी अडल्ट, तर नैसर्गिक न्याय तत्वाच्या प्रमाणे सांगितलं गेलेलं आहे की कोणत्याही कर्मचाऱ्याच्या विरुद्ध त्याच्या गैरवर्तनाबद्दल एखादी कारवाई करायची असेल तर संबंधित कर्मचाऱ्याला सुनावणीची संधी दिली पाहिजे, आणि त्याही सुनावणीची संधी त्याला दिल्यानंतरच त्याच्या विरुद्ध पुढची जी काय असेल ती शिस्तभंगाची कारवाई करणं केली जावी, असे बहुतांश न्यायनिवाडेद्वारे सुप्रीम कोर्टाने आणि विविध उच्च न्यायालयाने नमूद केलेले आहे, आणि त्या न्याय तत्वाचं पालन करणं हे सर्व आस्थापनांवर बंधनकारक आहे. ज्यावेळी आपण शिस्तभंगाची कारवाई म्हणतो, तर शिस्तभंगाची कारवाई करत असताना त्याच्यामध्ये काही प्राथमिक ज्या बाबी आहेत त्याचं पालन करणं हे मालकांच्या दृष्टिकोनातून गरजेचं असतं. सो वेन वी टॉक इन दॅट रिगार्ड, prior to infliction of any sort of punishment, the employer is required to adhere to the procedures and the provisions applicable in that regard. The steps are that ki pratham tela karmacharyala tyachya baddelcha aarop patra je kay tyache gairvartan kiwa tyachyavar shistabhanga tyachya viruddha aarop kelela ahe tya baddelcha aarop patra tela dena. Aarop patra dilyanantar tyache mhanne ghevun khate niyay chaukashi je ahe ti karana, asha paddhatiche khate niyay chaukashi karat astana नैसर्गिक न्याय तत्वास अनुसरून जे प्रिन्सिपल्स आहेत त्याचं पालन करणं हे बंधनकारक आहे. त्यानंतर चौकशीच्या कामातील चौकशी अधिकाऱ्यांचा रिपोर्ट प्राप्त करून घेणं, त्यामध्ये संबंधित कर्मचाऱ्याच्या वरचे आरोप शापित होतात अथवा नाशापित होतात त्याबद्दलचा सविस्तर अहवाल प्राप्त झाल्यानंतर जर आरोप शापित होत असतील तर त्याच्या चौकशी अहवालाची प्रत संबंधित कर्मचाऱ्याला उपलब्ध करून देणे, आणि त्यानंतर त्याला अंतिम कारणे दाखवा नोटीस चौकशीच्या अहवालासोबत देणे, संबंधित आस्थापनेचे जे स्थायी आदेशातील तरतुदी असतील त्यामध्ये अशा पद्धतीने अंतिम कारणे दाखवा नोटीस देण्याची तरतूद असेल तर त्याचे पालन करणे, आणि त्यानंतर शिस्तभंगाची कारवाई अंतर्गत शिक्षा जी काही द्यायची आहे ती कोणती शिक्षा त्याला द्यायची याचा निर्णय संबंधित आस्थापनेला मालकांना घेता येतो आणि त्या अनुषंगाने त्याला शिक्षा देता येते. आता ह्या पद्धतीची कारवाई करत असताना जर एखाद्या कारवाईच्या प्रोसिजरमध्ये काही त्रुटी झाली तर ही त्रुटीच्या कारणास्तव संबंधित कर्मचाऱ्याला ऑटोमॅटिकली रिइन्स्टेटमेंट मिळत नाही, म्हणजे एखाद्याला बडतर्फ केलं गेलं असेल सेवेमधून आणि त्या बडतर्फीची शिक्षा जर त्याने चॅलेंज केलेली असेल न्यायालयामध्ये आणि ह्या प्रोसिजरमध्ये मालकांच्याकडून काही त्रुटी झाली असेल तर त्या प्रोसिजरच्या त्रुटीच्या कारणास्तव ऑटोमॅटिक रिइन्स्टेटमेंट संबंधित कर्मचाऱ्याला प्राप्त होत नाही, अनलेस तो कोर्टामध्ये शाबित हे करत नाही की त्याच्यावर अन्याय झालेला आहे आणि इनजस्टिस हॅज बीन कॉज, आणि तो करत असताना त्याच्याकडून कोणतंही गैरवर्तन झालं नाही. सर देअरफॉर द मिसकंडक्ट विच हॅज बीन अलेज्ड अगेन्स्ट हिम नीड्स टू बी प्रूव्ड. ते जर शाबित होत असेल तर एखादी त्रुटी जरी राहिली तरी त्या कारणास्तव ही ऍक्शन जी आहे ती चुकीची ठरत. डिसिप्लिनरी ऍक्शन ज्यावेळी म्हणतो आपण त्यावेळी शिस्तभंग कारवाई, आणि जी शिस्तभंगाची कारवाई आहे ती आहे प्रामुख्याने आपण गैरवर्तनाच्या अनुषंगाने केली जाते. गैरवर्तनामध्ये एखादा कर्मचारी हा कामावरून गैरहजर असेल पण तो काही संयुक्तिक कारणाकरता आजारी असेल आणि त्या कारणाकरता तो आलेला नाही तर ह्याकरता त्याच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई जर कारण संयुक्तिक असेल आजारपणाचं तर होऊ शकणार नाही. तसंच तुमच्याकडनं काही प्रपोज जे रिटर्नसिस म्हणतो आपण जर त्याच्यामध्ये काही सेवामध्ये कपात करायची आहे किंवा कर्मचारी कायदेशीररित्या कपात करायचे आहेत या कारणास्तव एखादी काही कारवाई केली गेली तर ती कारवाई सुद्धा गैरवर्तन या सदरामध्ये मोडत नाही. एखाद्या कर्मचाऱ्याचं जे परफॉर्मन्स आहे त्या परफॉर्मन्समध्ये काही त्याच्याकडून त्रुटी राहिलेली असेल ती त्रुटी हेतुता काही नसेल परफॉर्मन्समधली त्रुटी तर त्याला गैरवर्तन मानता येणार नाही.
आता ज्यावेळी आपण मिसकंडक्ट म्हणतो, मिसकंडक्ट म्हणजे गैरवर्तन, ह्या याचा प्रामुख्याने ज्यावेळी आपण अर्थ लावतो, तर मिस आणि कंडक्ट हे दोन वेगवेगळे शब्द एकत्रितरित्या घेण्यात आलेले आहेत. मिस मीन्स बॅड आणि कंडक्ट मीन्स बिहेव्हिअर. एकत्रितरित्या एखाद्या कर्मचाऱ्याचं वर्तन जे आहे ते चांगलं नसेल, त्याचं जर सद्वर्तन नसेल तर त्याला गैरवर्तन ह्या सदरामध्ये तो मोडू शकतं. त्यामुळे प्रत्येक कर्मचारी कामाच्या ठिकाणी काम करत असताना त्याच्यावर जबाबदारी आहे की मालकांच्याकडून त्याला जे वाजवी आदेश मिळालेले आहेत त्या वाजवी आदेशांचं आणि त्याच्या सेवा नियमांमध्ये जी त्याच्यावर जबाबदारी आहे त्या जबाबदारीचं पालन करणं. आता गैरवर्तनाच्या कोणत्या कारणास्तव किंवा त्याची कितपत टोकाचं गैरवर्तन केलं तर बढतर करता येतं या पद्धतीचे स्पेसिफिक यार्डस्टिक म्हणतो आपण अशी काही नाही आहे. परंतु स्थायी आदेशामध्ये जे गैरवर्तन आहे त्याचं गांभीर्य बघून आणि जर असं गांभीर्याचं गैरवर्तन शाबित होत असेल तर कारवाई करता येईल. त्यामुळे आपण ज्यावेळी कंडक्ट म्हणतो तर कंडक्ट लिटरली व्हॉट इट मीन्स आम्ही टू मिसमॅनेज म्हणजे ज्यावेळी मिसकंडक्ट म्हणतो रॉंग ऑर इम्प्रॉपर कंडक्ट चुकीचं त्याचं वर्तन कामाच्या ठिकाणी असेल, हेतुतः केलेलं गैरवर्तन असेल किंवा कामाच्या ठिकाणी काम करत असताना सचोटीने काम न करणं त्या ठिकाणी मालकाच्या उद्योगधंद्याच्या हितास बाद पोचेल असं वर्तन करणं आणि त्याचं नुकसान होईल अशा पद्धतीचं कोणतेही जर वर्तन केलं जात असेल तर ते गैरवर्तन या सदरात मोडत. त्यामुळे सेवामध्ये एखादा कर्मचारी काम करत असताना त्याचं ते सर्व्हिस कॉन्ट्रॅक्ट आहे त्या सर्व्हिस कॉन्ट्रॅक्टमध्ये त्याच्यावर बंधनकारक ठरलेलं आहे की त्यांनी कामाच्या ठिकाणी त्याचं वर्तन हे चांगलं राहिलं पाहिजे, त्या उद्योगाच्या हितासाठी राहिलं पाहिजे आणि त्या मालकांच्या बरोबर त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. ते काम करत असताना त्यांनी जे त्याचे सेवा शर्ती ठरलेले आहेत मालकांच्या बरोबर कामाच्या त्याचा भंग करू नये याची खबरदारी घेणे त्या संबंधित कर्मचाऱ्याची गरज आहे. प्रत्येक कर्मचारी ज्यावेळी नोकरीला लागतो किंवा सेवेमध्ये रुजू होतो त्यावेळी सेवेमध्ये जॉईन झाल्यानंतर त्याचं सर्व्हिस कॉन्ट्रॅक्ट त्याच्या मालकांच्या बरोबर प्रस्थापित होत असतं आणि त्या ठिकाणी प्रस्थापित झालेल्या सर्व्हिस कॉन्ट्रॅक्ट मध्ये तो ज्यावेळी सेवेमध्ये रुजू होतो त्यावेळी त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर त्याचं जे वर्तन आहे ते चांगलं असणं गरजेचं आहे आणि कामाच्या ठिकाणी त्यांनी शिस्त पालन करणं हे त्याच्याकडून अपेक्षित आहे. संबंधित सेवेचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे त्याचं पालन करण्याची जबाबदारी ही संबंधित वैयक्तिक कर्मचाऱ्यावर असते. ते संबंधित सेवेचं कॉन्ट्रॅक्टची जबाबदारी पार पाडण्याकरता कर्मचारी दुसऱ्या कुणालाही सांगू शकत नाही व त्याच्यावरती दुसऱ्याच्यावरती जबाबदारी लादू शकत नाही. मी स्लाइडच्या खाली मुद्दाहून काही साइटेशन्स रिलेव्हंट जे आहेत त्या टॉपिकशी दिलेले आहेत. मुद्दाहून लीगल आस्पेक्ट मध्ये त्याच्या न जाता आय एम जस्ट ट्राईंग टू सिम्पली एक्सप्लेन द आस्पेक्ट सो दॅट यू कॅन कम टू नो व्हॉट एक्झॅक्टली इज अ मिसकंडक्ट अँड इन रिस्पेक्ट ऑफ द मिसकंडक्ट हाऊ वी हॅव टू प्रोसीड फर्दर विथ द डिसिप्लिनरी ऍक्शन. Acts on the part of employee generally held as misconduct. ज्यावेळी आपण गैरवर्तन म्हणतो तर प्रत्येक आस्थापना जे आहे त्या आस्थापनाने लागू असणारे जे विविध स्थायी आदेश आहेत त्या स्थायी आदेश किंवा सेवा नियमा अंतर्गत गैरवर्तन नमूद केले गेलेले आहे आणि म्हणजे त्या ठिकाणी जे अपेक्षित वर्तन आहे ते जर वर्तन घडलं नाही आणि त्या वर्तनांचा काही भंग झाला असेल तर ते गैरवर्तन म्हणून त्या संबंधित स्थायी आदेशाकडे साधारणतः स्थायी आदेशामध्ये ही जनरलाइज गैरवर्तन काही नमूद केले गेलेलं आहे दॅट वी आर डीलिंग विथ. एनी ऍक्ट ऑर कंडक्ट विच इज प्रिज्युडाइज ऑर लाइकली टू बी प्रिज्युडाइज टू द इंटरेस्ट ऑफ द एम्प्लॉयर ऑर रेप्युटेशन ऑफ एम्प्लॉयर. म्हणजे मालकाच्या हितास बाद येण्यासारखं कोणतेही वर्तन कर्मचाऱ्याने कामाच्या ठिकाणी करण्याचे नाही. कामाच्या ठिकाणी त्याचं वर्तन चांगलं असणं गरजेचं आहे. त्यानंतर काम करत असताना कर्मचाऱ्यांनी कोणतेही अनुचित प्रकार किंवा अनुचित वर्तन कामाच्या ठिकाणी करण्याचं नाही. विश्वासपात्र त्यांनी मालकाबरोबर वागलं पाहिजे जेणेकरून कुणालाही बघत असताना संबंधित कर्मचारी हा कामाच्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्याचं काम पार पाडत आहे, विश्वासपात्रतेने त्या ठिकाणी काम करतोय हे दिसून येईल. कामाच्या ठिकाणी तिथली औद्योगिक शांतता भंग होईल किंवा तिथले शांतता सुव्यवस्था भंग होईल अशा पद्धतीचं कोणतंही वर्तन कर्मचाऱ्याकडनं करणं अपेक्षित नाही आहे. कामाच्या ठिकाणी काम करत असताना सहकर्मचारी असतील, वरिष्ठ कर्मचारी असतील, ह्यांच्याबरोबर जी बोलण्याची भाषा आहे भाषाशैली ही सभ्य पाहिजे.
कुणालाही त्यांना उठून त्यांना शिवीगाळ करणं किंवा वेडवाकडं बोलणं आर्वच्य भाषेमध्ये बोलणं ह्या प्रकारचं वर्तन कर्मचाऱ्यांच्याकडनं अपेक्षित नाही. आणि त्याच्यामध्ये जर काही भंग झाला तर दॅट मी अमाऊंट टू मिसकंडक्ट अंडर द स्टँडिंग ऑर्डर्स. एखादा कर्मचारी असेल किंवा वरिष्ठ अधिकारी असेल त्यांच्याकडून कुठल्या कामाच्या ठिकाणी दिलेल्या वाजवी सूचना असतील त्या सूचनांचं पालन करणं हे संबंधित कर्मचाऱ्याची जबाबदारी आहे. त्या ठिकाणी संबंधित वरिष्ठ अधिकारी असेल किंवा सहकर्मचारी असेल त्यांचा अवमान होईल अपमान होईल अशा पद्धतीचं कोणतंही वर्तन करण्याचा अधिकार कर्मचाऱ्याला प्राप्त नाही. कामाच्या ठिकाणी त्याला दिलेले काम जे आहे मालकाकडून ते काम प्रामाणिकपणे पार पाडणं ही त्याची जबाबदारी आहे. त्यामध्ये निष्काळजीपणाचं वर्तन त्याच्याकडनं घडू नये. कामाच्या ठिकाणी काम करत असताना बेकायदेशीर संपावर जाणं हे सुद्धा गैरवर्तन मानलं. काम करत असताना एखाद्या वेळी कर्मचाऱ्याला कामावरून हजर राहता येत नसेल तर गैरहजर राहत असेल तर तो पूर्व परवानगीने कारण देऊन रजेची मागणी करणे अथवा गैरहजर राहिले तर त्याबद्दल वेळीच त्याची माहिती मालकांना देऊन त्या संमती घेणं ही जबाबदारी संबंधित कर्मचाऱ्याची आहे. जर बेकायदेशीरपणे विना अधिकाराने अनधिकृतपणे जर एखादा कर्मचारी गैरहजर राहिला असेल किंवा मंजूर रजेशिवाय कामावरून गैरहजर राहिला असेल तर ते गैरवर्तन मानलं गेलं. कामाच्या ठिकाणी काम करत असताना फ्रॉड करणे किंवा अप्रामाणिकपणाचे वर्तन करणे मालकाच्या मालमत्तेमधून काही अपहार करणे तर ह्या सगळ्या प्रकारचे जे वर्तन आहे हे गैरवर्तन मानलं गेलेलं आहे. प्रामुख्याने आपण बँकेच्या ठिकाणी किंवा जिथं फायनान्शियल रिसोर्सेसची कामं त्याच्याकडे आलेली असतात त्या ठिकाणी अपहाराचा कृत्य घडण्याची शक्यता ज्यादा असतात. किंवा फ्रॉड करणं की जिथं लॉयलिटी आणि ट्रस्टनी काम करणं अपेक्षित आहे त्या ठिकाणी त्याचं ब्रिज करून एखादं वर्तन केलं तर दॅट इज ट्रीटेड एज अ मिसकंडक्ट. संस्थेच्या किंवा आस्थापनेमध्ये काम करत असताना कर्मचाऱ्याचं अशा पद्धतीचं वर्तन असू नये की त्याच्या कृत्यामुळे किंवा वर्तनामुळे त्या संस्थेच्या आस्थापनेची बदनामी होईल किंवा समाजामध्ये त्याच्या नावलौकिकास बाद पोचेल. त्यामुळे व्यवस्थापनाच्या कोणत्याही हितास बाद येईल अशा पद्धतीचं वर्तन कर्मचाऱ्याकडून घडू नये हे अपेक्षित आहे. आता एखाद्या कर्मचाऱ्याने अशा पद्धतीचं जर काही गैरवर्तन केलं असेल तर मालकाचं निदर्शनास आलं तर त्याबद्दल त्या आस्थापनेला किंवा मालकांना त्याच्या विरुद्ध कारवाई जी करायची ती प्रोसिजरनी कारवाई करणं अपेक्षित आहे. आणि ह्याकरता त्याला रितसर आरोपपत्र देणं हे कायद्याला अपेक्षित आहे. आरोपपत्र ज्यावेळी आपण म्हणतो चार्जशीट हा शब्द साधारणतः सिनॉनिमस पण बघितले सिमिलर जो आपण क्रिमिनल प्रोसिडिंग्स मध्ये चार्जशीटच्या पद्धतीचा शब्द आहे. परंतु फौजदारी प्रक्रियेमध्ये आरोपपत्र आणि शिस्तभंगाच्या कारवाईमध्ये आरोपपत्र याच्यामध्ये काय म्हणतो ना आपण सिमिलॅरिटी नाही. या प्रोसिडिंग्स वेगळ्या पद्धतीच्या आहेत कारण ह्याच्यामध्ये डिग्री ऑफ प्रूफ ही जी आहे क्रिमिनल पत्र देऊन खुलासा देण्याची संधी मालकांच्याकडनं देणं अपेक्षित आहे. आणि त्याबद्दल खुलासा घेतल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्याच्या विरुद्ध जी काही शिस्तभंगाच्या अनुषंगाने खात्रीने चौकशी करायची अपेक्षित आहे त्या चौकशीमध्ये त्याला त्याचा बचाव मांडण्याची संधी दिली पाहिजे. आणि बचावाची संधी दिल्यानंतरच कारवाई जी काय करणे अपेक्षित आहे. याकरता प्रथम आरोपपत्र देणं आरोपपत्र एखाद्या कर्मचाऱ्याला दिलं म्हणजे ती शिक्षा होत नाही. आणि आरोपपत्र देत असताना त्या आरोपपत्रांमध्ये सर्व आरोप जे आहेत ते व्यवस्थित विशद करणं गरजेचं आहे. आपण जसं म्हटलं की आरोपपत्रामध्ये काय नमूद असावं तर त्याचं जे एक गैरवर्तन झालंय त्याच्यावर जे ठपका ठेवला जातो व्यवस्थापनाकडनं की त्यांनी ज्या काही वर्तन चा भंग केलेला आहे शिस्तविषयक कारवाईचा किंवा स्टँडिंग ऑर्डर्सचा त्याबद्दलचं स्पेसिफिक मेन्शन ते चार्जशीट मध्ये असणं गरजेचं आहे. allegations of misconduct, disbehavior, indiscipline in the interest of work, negligence on the part of employee needs to be mentioned into the charge sheet. जोपर्यंत कुठल्याही कर्मचाऱ्याला आरोपपत्र दिलं जात नाही तोपर्यंत खातेनिहाय चौकशी किंवा शिस्तभंगाची कारवाई पुढे सुरू करता येत. म्हणजे प्रामुख्याने चार्जशीट हा त्यातला कोर रिक्वायरमेंट आहे. त्यामुळे आरोपपत्र एखाद्या कर्मचाऱ्याला ज्यावेळी व्यवस्थापनाकडनं दिली जातं त्यावेळी काही त्याच्यामध्ये खबरदारी घेणे
किंवा त्यातली ज्या बाबींचं पालन करणं महत्वाचं जे आहे त्या साधारणतः अशा पद्धतीने बघणं की आरोप जे काढले जात त्याच्यावर ठेवले जात आहेत, कोणत्या शिस्तभंगाचे आरोप ठेवतात की कोणत्या स्टँडिंग ऑर्डरचे ब्रीच केलेले आहे त्याबद्दल जो स्पेसिफिक चार्ज आहे काय त्यांनी ऍक्च्युली मिसकंडक्ट केलेला आहे कामाच्या ठिकाणी तो स्पेसिफिकली ड्रॉ केला पाहिजे आणि आरोप जे त्याला दिलेले आहेत ते संबंधित कर्मचाऱ्याला व्यवस्थित समजतील या पद्धतीने त्याला नमूद करून कळवणं त्याचं जरुरीचं आहे. त्यानंतर त्या संबंधित कर्मचाऱ्याला त्याचं खुलासा त्यावर देण्याची संधी त्यांना देणं गरजेचं आहे. आरोप क्लिअर असावेत, वेग असू नयेत, अनएम्बिग्युअस असू नयेत. जे अलिगेशन्स आहेत ते करत असताना त्यामध्ये क्लॅरिटी असावी आणि आरोपपत्राचं जे आपण ड्राफ्ट करतो ड्राफ्टिंग हे व्यवस्थित स्वच्छ भाषेमध्ये त्याला सोप्या आणि समजेल या पद्धतीने असावं. क्लिष्टता असू नये जेणेकरून आरोपित कर्मचारीला त्यामधले नेमका आरोप काय आहे हे समजू नये अशा पद्धतीचे आरोपाचे रचना असू नये. आरोप ठेवत असताना आरोपपत्रामध्ये त्याचं जे काही गैरवर्तन आहे ते गैरवर्तन त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद असावे. ते कोणत्या स्थायी आदेशांच्या तरतुदींचे भंग होत आहे त्याचंही शक्यतो त्याच्यामध्ये मेन्शनिंग असेल तर ते चांगलं आहे आणि ते एक क्लिअर चार्जशीटसाठी उपयुक्त. मेनली आरोपपत्रामध्ये आपण जे म्हणतो ना एक्सेट्रा इतर इतर वगैरे म्हणून ज्या बाबी आहेत किंवा एनी अदर डॉक्युमेंट म्हणजे वेगनेस जो आहे तो असू नये. त्याच्यामध्ये स्पेसिफिक आणि क्लॅरिटी व्यवस्थित असावी जेणेकरून कर्मचाऱ्याला त्याच्यावर नेमके आरोप काय आहेत आणि त्याच्यावर त्याला खुलासा देऊन त्याचा बचाव कशा पद्धतीने सादर करायचा आहे हे स्पष्टपणे त्याला समजता येईल आणि त्याला समजणाऱ्या भाषेमध्ये शक्यतो आरोपपत्राचं जर ड्राफ्टिंग असेल ते चांगलं. स्पष्टता ज्यावेळी म्हणतो आरोपामध्ये एखाद्या घटना घडली आहे चोरीची घटना घडली आहे किंवा काय नेमकं आपण त्याच्यावर आरोप ठेवतोय मारामारीचे आरोप केलेले आहेत कामाच्या ठिकाणी कुणाला मारहाण केली आहे त्यांनी कुणाला शिबिरार केले किंवा कोणत्या अधिकाऱ्यांचा अवमान केलेला आहे तर नेमकं स्पष्टता कधी झाली किती तारखेला घटना झाली किती वाजता झाली कुठल्या ठिकाणी झाली कोणत्या खात्यात झाली याबद्दलची स्पष्टता आरोपपत्रामध्ये असणं अपेक्षित आहे. जर त्यांनी कोणत्या एखाद्या अधिकाऱ्यांचा कर्मचाऱ्याचा अवमान केला असेल शुभगाळ केला असेल त्याचीही स्पष्टता त्या ठिकाणी असावी. चोरीचा आरोप असेल तर नेमकं काय वस्तू चोरली कुठून चोरली काय तर याबद्दलचीही स्पष्टता आरोपपत्रामध्ये असावी. अपहार केला असं जर काही म्हणणं असेल त्यांनी तर नेमकं किती रकमेचा अपहार केला कशा पद्धतीने अपहार घडलेला आहे त्याच्याकडे कामाची जबाबदारी काय होती आणि त्या जबाबदारीमध्ये त्याच्याकडून कशा पद्धतीने हा अपहार घडलाय त्याबद्दलचीही स्पष्टता त्या आरोपपत्रामध्ये असणं अपेक्षित आहे. ज्यावेळी आपण आरोपपत्र संबंधित कर्मचाऱ्यांवर आरोपांबाबत तयार करतो तर त्याची सर्व्हिस सुद्धा इंडस्ट्रियल लॉ मध्ये प्रॉपर पद्धतीने होणं संबंधित कर्मचाऱ्यावर हे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा जर काही त्रुटी राहिले तर व्हॅलिड सर्व्हिस नाही चार्जशीटची या कारणास्तव सुद्धा चौकशीचं कामकाज बाधित ठरू शकतो. त्यामध्ये आरोपपत्र आहे ते व्हॅलिडली सर्व व्हावं ही बेसिक त्याच्यामध्ये रिक्वेस्ट अपेक्षित आहे आणि व्हॅलिड सर्व्हिस मध्ये कर्मचाऱ्याला तुम्हाला पर्सनल सर्व्हिस सुद्धा करता येतील जर तुमच्या स्थायी आदेशामध्ये किंवा सेवा नियमामध्ये त्याबद्दलची तरतूद असेल तर त्या तरतुदीनुसार त्याला प्रत्यक्षपणे सुद्धा सर्व्हिस जी आहे आरोपपत्राची ती करता येते आणि त्या प्रत्यक्ष सर्व्हिस करत असताना संबंधित कर्मचाऱ्याची दुसऱ्या प्रतीवर पोच घेऊन त्या आरोपपत्र त्याला देणे ही अपेक्षित आहे. एखाद्या कर्मचाऱ्याने ते घेण्यास नकार दिला तर त्याची नोंद त्या आरोपपत्रावर कशी करणे घेण्यास नकार दिलाय आणि त्यासाठी संबंधित काही साक्षीदार असतील त्यांच्याही स्वाक्षर्य त्या ठिकाणी घेणे आणि त्यांच्या उपस्थितीत प्रूफ म्हणून करणं गरजेचं आहे. कारण व्हॅलिड सर्व्हिसमध्ये हा इश्यू सुप्रीम कोर्टापुढे बाटा शू कंपनीमध्ये डील झालेला आहे म्हणून सायटेशन त्याच्यात आम्ही रिलेव्हंट असल्याने नमूद केलं आहे. रजिस्टर पोस्टाने सुद्धा आरोपपत्र देता येऊ शकतं जर तरतूद कशी असेल तर एखाद्या कर्मचाऱ्यावर आरोपपत्र जे आहे ते शेवटचा त्याचा जो व्हॅलिड पत्ता कंपनीकडे नोंद आहे त्या पत्त्यावर रजिस्टर पोस्टाने जर त्याला आरोपपत्र पाठवलं गेलं तर त्या आरोपपत्र त्या पत्त्यावर त्याला प्राप्त झालं तर ती व्हॅलिड सर्व्हिस होते. समजा एखाद्याला आरोपपत्र पाठवले आणि आरोपपत्र त्या कर्मचाऱ्याला प्राप्त झालं नाही रिफ्यूज म्हणून आलं तर ते व्हॅलिड सर्व्हिस म्हणून ग्राह्य धरलं जातं. जर त्याच्यामध्ये कर्मचाऱ्याकडून जर रिफ्युजल नसेल पण तो कर्मचारी सापडून आला नाही किंवा नॉट क्लेम म्हणून जर परत आलं तर यावेळी
लीगली ती त्याच्यावर सर्व झाली आहे असं ग्राह्य धरता येणार नाही. अशा पद्धतीची काही न्यायनिवाडे आहेत की ज्याच्यामध्ये अशा ह्याच्यामध्ये व्हॅलिड सर्व्हिस झाली असं म्हणता येणार. त्यामुळं अशा परिस्थितीत जर कर्मचाऱ्याचे वेअरअबाउट सापडून येत नसतील तर त्याला आरोप माहिती होण्याकरता पेपर पब्लिशद्वारे त्याला कम्युनिकेट करणे आरोपपत्र याबद्दलची तरतूद आहे. आणि अशा पेपर पब्लिशन द्वारे जर आरोप त्याच्यावर जाहीर करून कळवण्यात आले आणि त्यानंतर जर संबंधित कर्मचारी त्या चौकशी करता उपस्थित राहिला नाही आणि त्यावेळी त्याच्या गैरहजेरीमध्ये जर ती चौकशी पुढे चालवली गेली तर ते व्हॅल्यूड कम्युनिकेशन नंतर चालवली गेलेली चौकशी आहे. त्यामुळे ह्या कारणास्तव चौकशी अभ्यास बाधित होऊ शकत नाही. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आरोपपत्र बजवत असताना जर तुमच्या सेवा नियमामध्ये जर अन्य काही मोड्सचा उल्लेख केला असेल की अन्य कोणत्याही प्रकारे संबंधिताला जे कम्युनिकेशन आहे मालकांकडून ते करण्याचं आहे तर त्या मोडनी सुद्धा तुम्हाला चार्जशीट त्याला बजावणी करता येते. ज्यावेळी आपण आरोपपत्र देतो त्याचा मुख्य हेतू जो आहे तो खात्याने चौकशी करणे या कारणास्तव आपण आरोपपत्र दिलेलं असतं. कारण ज्यावेळी मिसकंडक्ट आपण मायनर आणि मेजर तर मेजर मिसकंडक्ट मध्ये ज्यावेळी इंटेन्शन ऑफ द एम्प्लॉयर इज देअर टू इन्फ्लिक्ट विथ ए पनिशमेंट पॉसिबिलिटी आहे की सिव्हिअर पनिशमेंट ज्यावेळी इन्फ्लिक्ट केली जाणार आहे तर नॉर्मल डिसिप्लिनरी ऍक्शन जी आहे ती फुलफ्लेज डिपार्टमेंटल इन्क्वायरी करून करावी अशी अपेक्षित आहे. त्यामुळे ह्या ज्या फुलफ्लेज डिपार्टमेंटल इन्क्वायरी केल्या जातात त्या खात्याने हे चौकशीची साधारणतः ज्यावेळी आपण इंडस्ट्रियल लेजिस्लेशन मध्ये म्हणतो त्याला डोमेस्टिक इन्क्वायरी टर्म केला जातो. तर डोमेस्टिक ज्यावेळी म्हणतो तर आपण घरगुती किंवा अंतर्गत चौकशी हाऊस होल्ड टाईप मधली डोमेस्टिक ड्युटीज मधली रिलेटेड अशा टाईप मध्ये आपण ज्यावेळी त्याचं वाक्यरचना वापरतो तर इंटेन्शन काय आहे की घरगुती मालक आणि नोकर यांच्यामधलं जे नातं आहे ते दोघांचं अंतस्थ इंटरनल प्रायव्हेट रिलेशनशिप आहे कामाच्या ठिकाणी आस्थापनेच्या अनुषंगाने प्रस्थापित झालेले जे नातं आहे आणि त्या नात्यामध्ये गैरवर्तनाबद्दलची जी चौकशी त्या संबंधित कर्मचाऱ्याच्या विरुद्ध त्या आस्थापनाच्या वतीने किंवा मालकांच्या वतीने केली जाते त्यावेळी ती इंडस्ट्रियल लॉ फील्डमध्ये रेकॉग्नाइज केली गेली इंटरनल डिसिप्लिनरी इन्क्वायरी एज अ डोमेस्टिक इन्क्वायरी म्हणून ट्रीट केले जाते. आणि ह्या इन्क्वायरी ज्यावेळी करत असतात तर करत असताना प्रामुख्याने एक खबरदारी जी घेण्याची गरज आहे की टू अप्लाय द वेल डिफाईन्ड प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिस अँड फेअर प्ले चं कम्प्लायन्स होणं या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे नैसर्गिक न्यायतत्वाच्या अनुषंगाने संबंधित कर्मचाऱ्याला पुरेपूर संधी देणे आणि स्वच्छ हेतूने खातेने चौकशीचे कामकाज करणे. आता आपण ह्या खात्याने चौकशी ज्यावेळी करतो तर त्यावेळी करत असताना जे काही गाईडलाईन्स आहेत त्याच्यामध्ये त्या साधारणतः ऑब्झर्व करणं गरजेचं आहे. करेक्ट जे प्रोसिजर्स आहेत डिपार्टमेंटल इन्क्वायरी कंडक्ट करायची तर त्या प्रोसिजर्स फॉलो होणं हे अपेक्षित आहे. म्हणजे संबंधित कर्मचाऱ्याला कोणत्या आस्थापनेमध्ये तो काम करतोय आणि त्या आस्थापनेमध्ये त्याला कोणते स्थायी आदेश लागू आहे त्या स्थायी आदेशामध्ये खात्याने चौकशी करण्याबाबतच्या नेमक्या तरतुदी कशा पद्धतीच्या आहेत त्या तरतुदींचं पालन होणं हे गरजेचं आहे आणि त्याबद्दलची माहिती घेऊन चौकशीचे कामकाज पुढे सुरू केलं पाहिजे. कामामध्ये संबंधित कर्मचाऱ्याला पूर्णपणे फ्री आणि फेअर हिअरिंग म्हणजे त्या कर्मचाऱ्यावर कोणताही दबाव असता कामा नये त्याला प्रामाणिकपणे त्याची बाजू मांडण्याकरता संधी दिली पाहिजे. कारण हिअरिंग इज द सोल ऑफ द डोमेस्टिक इन्क्वायरी आत्मा म्हणतो आपण की डोमेस्टिक इन्क्वायरीमध्ये कोणत्याही कर्मचाऱ्याला त्याचा बचाव सादर करण्याची आणि सुनावणीची संधी देणं हे सध्या एकदम महत्वाचं जबाबदारी मालकांच्यावर आहे. अशा पद्धतीने काम करत असताना पुढचे कोणतेही प्रॉब्लेम्स किंवा कॉम्प्लिकेशन्स त्या कारवाईमधून निर्माण होऊ नये आणि त्याचं अवॉइडन्स व्हावं याकरता पूर्ण जबाबदारी मालकाने खबरदारीने घेणं गरजेचं आहे. चौकशीच्या कामामध्ये चौकशी अधिकाऱ्यांच्याकडून या गोष्टी पालन होणं गरजेचं आहे. कारण खात्याने चौकशी ज्यावेळी केली जाते त्यावेळी लेबर लेजिस्लेशन मध्ये मालकांच्यावर त्याबद्दलची पूर्ण जबाबदारी दिली गेलेली आहे आणि जबाबदारी अशा पद्धतीने आहे की ज्यावेळी खात्याने चौकशी कर्मचाऱ्याची केली जाते त्याची चौकशी ही प्रामाणिकपणे स्वच्छ हेतूने केली पाहिजे आकसाने असता कामा नये किंवा त्याला हेतूत कोणता त्रास देण्याच्या भावनेमधून
अशा पद्धतीची चौकशी लागली जाऊ नये. केअर अँड कॉशन टू बी टेकन दॅट इन्क्वायरी डज नॉट बिकम ए फॉर्मॅलिटी. आपण म्हणतो ना की ज्यावेळी इन्क्वायरी करतोय तो नुसतं नामदारी इन्क्वायरी नाही, पोकळ प्रोसिजर अडॉप्ट करायची म्हणून करायची नाहीये, तर त्याला खरोखर नैसर्गिक न्यायतत्वाच्या अनुषंगाने संधी मिळून त्याचा जो काही बचाव आहे तो सादर करायला त्याला पूर्णपणे अधिकार प्राप्त झाला पाहिजे कामगाराला. चौकशीची नोटीस देऊन ज्यावेळी आपण त्याला कामाची सुरुवात करत असतो तर त्याला कर्मचाऱ्याला कुठल्या ठिकाणी चौकशी होणार आहे, कधी होणार आहे, त्याबद्दलची सर्व माहिती त्या कर्मचाऱ्याला देणं गरजेचं आहे. चौकशीचे प्रोसिडिंग जे चौकशीत केले जातात त्याचं पूर्णपणे जसं आपण रोजनामा लिहितो त्या पद्धतीने नॅरेशन होणं गरजेचं आहे. चौकशी सुरू झाल्यापासून चौकशी संपस्तोपर्यंतच्या कालावधीमध्ये कंटिन्युटी पाहिजे त्या सगळ्या प्रोसिडिंग्समध्ये. सुरुवात करत असताना कर्मचाऱ्याची प्ली रेकॉर्ड करून त्याला आरोप मान्य आहेत नाहीत याबद्दलची विचारणा त्याच्याकडून करून चौकशी अधिकाऱ्यांनी, आणि जर त्याला आरोप मान्य नसेल तर मग पुढे चौकशीच्या कामकाजास फुलफ्लेज सुरुवात करण्यात येते. चौकशीमध्ये दोन्ही पक्षांना कागदपत्र सादर करण्याचे आणि तोंडी पुरावा सादर करण्याची पुरेपूर संधी देणं गरजेचं असते. जे चौकशीमध्ये साक्षी पुरावा नोंदवला जातो व्यवस्थापनाकडनं काही साक्षीदार असेल तर त्यांचा उलट तपास घेण्याची संधी त्या कर्मचाऱ्याला प्राप्त झाली पाहिजे आणि फेअर संधी त्या पद्धतीने देणं हेही गरजेचं असते. रोजच्या रोज जो काही रोजनामा किंवा प्रोसिडिंग होतात चौकशीचे त्या प्रोसिडिंग लिखित स्वरूपात चौकशी अधिकाऱ्यांनी करण्याचे असते. त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व व्यक्तींची उपस्थिती नोंद करण्याची, कर्मचारी असतोय त्याचे प्रतिनिधी असतील किंवा व्यवस्थापनाचे प्रतिनिधी असतील यांच्या सगळ्यांच्या त्यावर स्वाक्षऱ्या घेऊन त्याच्या प्रती ज्या आहेत त्या कर्मचाऱ्याला देणं अपेक्षित आहे. कर्मचाऱ्याला सुद्धा त्याचा बचाव सादर करण्याचा संधी चौकशीच्या कामात दिले पाहिजे आणि अशा पद्धतीने चौकशीच्या कामकाजामध्ये तोंडी कागदपत्री पुरावा सादर झाल्यानंतर क्लोजिंग स्टेटमेंट जे आहे ते उभय पक्षांना जर सादर करायची असेल तर त्याची संधी देऊन ते घेऊन त्यानंतर चौकशीचा अहवाल चौकशी अधिकारी यांनी देणं हे अपेक्षित आहे. आणि ज्यावेळी आपण चौकशी म्हणतो तर चौकशीमध्ये प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल रिसोर्सेसचा फार महत्व आहे आणि त्याचं काटेकोरपणे पालन होणं हे अपेक्षित आहे. आपण म्हणतो की रुल्स ऑफ नॅचरल जस्टिस ज्यावेळी म्हणतो तर देर आर नो रुल्स ऑफ नॅचरल जस्टिस. म्हणजे एक स्ट्रेट जॅकेट फॉर्म्युला आहे की याच्यामध्ये ह्या पद्धतीचे रुल्स ऑफ नॅचरल जस्टिस आहेत असं नाहीये. कारण रुल्स ऑफ नॅचरल जस्टिस आर नॉट रुल्स, दे आर इलिव्हेटेड फ्रॉम द पोझिशन ऑफ फंडामेंटल राईट्स आणि फ्रॉम द ऑब्झर्वेशन ऑफ द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट. आता त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या जे न्याय निवाडे आहेत सुप्रीम कोर्ट पासून विविध न्यायालय त्याच्यामध्ये जे नैसर्गिक न्यायतत्वाबद्दलचे ओपिनियन्स किंवा व्ह्यूज त्याच्यामध्ये लिगल आलेले आहेत त्या तरतुदीच्या अनुषंगाने म्हणजे प्रत्येक चौकशीमधली जी वस्तुस्थिती आहे ही वेगवेगळी राहते. तेव्हा फॅक्ट्स आणि सर्कमस्टान्सेस त्या त्या चौकशीमधले त्याच्यावर अवलंबून ह्या नैसर्गिक न्यायतत्वाच्या कुठल्या तरतुदीचा भंग झाला किंवा ह्या बाबी बघता येतात. तर मग सिम्पल ज्यावेळी आपण नैसर्गिक न्यायतत्व म्हणतो तर मेन एम आणि इंटेन्शन आहे की नो मॅन शुड बी पनिश अनहर्ड, म्हणजे प्रत्येकाला सुनावणीची संधी दिली गेली पाहिजे आणि त्याला त्याची बाजू मांडण्याचा हक आहे तो अबाधित राहिला पाहिजे. आणि इन्क्वायरी ज्यावेळी आपण करतो त्यावेळी इन्क्वायरी साधारणतः क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून काम करत असतात आणि काम करत असताना ह्या पद्धतीचे तरतुदींचं पालन होणं अपेक्षित आहे. ऑन द प्रिन्सिपल्स आर नाव सेटल्ड अँड विच कॅन बी समराइज इन ब्रीफ, साधारणतः एव्हरी पर्सन हुज सिव्हिल राईट्स आर अफेक्टेड मस्ट हॅव अ रिझनेबल नोटीस ऑफ द कॉज ही हॅज टू गेट. म्हणून आपण ज्यावेळी चार्जशीट देतो त्याला माहित असते की काय आरोप आहेत आणि त्याला काय त्याने उत्तर द्यायचं आहे. दॅट ही मस्ट हॅव रिझनेबल अपॉर्च्युनिटी ऑफ बिईंग हर्ड इन हिज डिफेन्स, त्याला त्याचे बचाव सादर करण्याची किंवा म्हणणं सादर करण्याची आपण संधी देत असतो ती देणं गरजेचं आहे आणि ती बंधनकारक. दॅट द हेअरिंग मस्ट बी अन इम्पार्शियल ट्रायब्युनल, दॅट इज अ पर्सन हु इज नायदर डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली अ पार्टी टू द केस. म्हणजे त्याच्यामध्ये निष्पक्ष सुनावणी त्याला मिळाली पाहिजे आणि सुनावणीच्या ठिकाणी काम करणारे जे व्यक्ती त्याचा त्याच्यामध्ये हितसंबंध गुंतलेला असता कामा नाही. त्यामुळे नो मॅन शुड बी जज ऑफ हिज ओन केस या पद्धतीच्या तरतुदींचं पालन होणं गरजेचं आहे. कारण एखाद्या जर चौकशी अधिकाऱ्यालाच त्या प्रकरणामध्ये जर इंटरेस्ट असेल तर तो आकस बुद्धीने त्याच्यामध्ये काम करू शकतो आणि त्यावेळी जे प्रोसिडिंग चौकशी केले जातात ते कायदेशीर योग्य किंवा फेअर म्हणता येणार नाही ते बाधित ठरू शकतात. दॅट द अथॉरिटी मस्ट ऍक्ट इन गुड फेथ अँड नॉट आर्बिट्ररी बट रिझनेबली. तर काम करत असताना त्या चौकशीची अथॉरिटी आहे चौकशी अधिकारी आहे त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. समान न्यायसंधी देणं उचित न्यायसंधी देणं अपेक्षित आहे.
ना की त्याच्यामध्ये आर्यरवीची किंवा एकाधिकारशाही पद्धतीने वागणूक संबंधित कर्मचाऱ्याला दिली लावू नये. चौकशी ज्यावेळी आपण म्हणत येतो त्यावेळी चौकशी करत असताना किंवा या चौकशीच्या प्रक्रिया पार पाडत असताना चौकशी अधिकाऱ्यांची नेमणूक त्या ठिकाणी प्रथम होणं गरजेचं आहे. मग ज्या स्टँडिंग ऑर्डर्स लागू आहेत त्या स्टँडिंग ऑर्डर्समध्ये तरतुदी दिलेल्या आहेत आणि त्या तरतुदीच्या अनुषंगाने आता आपल्याकडे बरेचशा इंडस्ट्रीजमध्ये इंडस्ट्रियल एम्प्लॉयमेंट स्टँडिंग ऑर्डर्स ऍक्ट लागू आहेत आणि त्यातील तरतुदीप्रमाणे एनी ऑफिसर कॅन कंडक्ट द इन्क्वायरी. त्यामुळं या चौकशी अधिकारी नेमण्याचे हक्क आणि अधिकार हे मालकांना आहेत आणि त्याच्याबद्दलचे योग्य निर्णय संबंधित आस्थापना मालक चौकशीच्या कामी घेऊ शकतात. अशा वेळी चौकशी अधिकारी नेमत असताना आरोपपत्र ज्यावेळी दिलं त्याच वेळी त्या आरोपपत्रामध्ये जर चौकशी अधिकाऱ्याची नेमणूक केल्याचं जर नमूद केलं गेलं तर त्यामध्ये इनलिगॅलिटी काही नसते. कारण बऱ्याचदा काय वाद होतो की तुम्ही आरोप ठेवलाय माझा खुलासा घ्यायच्या अगोदरच तुम्ही चौकशी अधिकारी नेमलाय आणि चौकशी करण्याचं ठरवलंय म्हणजे खुलासा ही पोकळ संधी घेत आहे. तर त्याच्याबद्दल बरेचसे न्यायालयीन न्यायनिवाड आहेत की ज्याच्यामध्ये म्हटलंय की एखादी चौकशी गैरवर्तनाबद्दल गंभीर आरोप असतील आणि करण्याचे असेल त्यावेळी जर आरोपपत्राबरोबरच चौकशी अधिकारीची नेमणूक केली तर त्यामध्ये गैर काय नाही. कर्मचाऱ्याचं जर एखाद्या काही चौकशी अधिकाऱ्याच्या नेमणुकीबद्दल काही आक्षेप असतील आणि ते जर योग्य पद्धतीचे आक्षेप असतील आणि वाजवी असतील तर ते आक्षेप त्यांनी चौकशी अधिकाऱ्याची नेमणूक झाली त्याच वेळी उपस्थित करणे गरजेचं आहे. म्हणजे नेमणूक झाली चौकशीचे कामकाज पुढे चालू झाले आणि नंतर कालांतराने चौकशी अधिकाऱ्यांच्या नेमणुकीबद्दलचे जर काही आक्षेप उपस्थित केले तर त्यावेळी सदर आक्षेप त्याचे विचारात घेता येणार नाही. कारण पुढे कामकाज चालू झालं त्यावेळी त्यांनी त्या चौकशी अधिकाऱ्यांच्या नेमणुकीला कन्सेंट दिली आहे असं ग्राह्य धरलं जातं. चौकशी अधिकारी जो नेमलेला असतो व्यक्ती त्या व्यक्ती हा त्या चौकशीतला साक्षीदार असू नये किंवा तक्रारदार असता काम नये. तसंच तो चौकशीच्या कामीमध्ये त्या चौकशी अधिकाऱ्याला साक्षीदार म्हणून सुद्धा सहभाग घेता येत नाही. पण अशा जर पद्धतीत एखाद्या चौकशी अधिकाऱ्याने सहभाग घेतला तर ते चौकशीचं कामकाज बाधित ठरतं आणि अशा वेळी ती इन्क्वायरी विषयक. चौकशी अधिकारी हा नेमलेला जो आहे तो चौकशीतील साक्षीदार असतील किंवा ह्याच्यापेक्षा ज्युनियर ऑफिसर्स असू नये. म्हणजे ज्या ठिकाणी काही इंडिव्हिज्युअल ऑफिसर्स नेमलेले असतात आस्थापनेमध्ये त्या ठिकाणी या पद्धतीचे बरेचसे इश्यूज निर्माण होतात किंवा काही ठिकाणी बायस्ड असतात की काही ऑफिसरांचं आणि त्यांचं वितुष्ट असतं आणि मग त्यामध्ये आकसबुद्धीने काम केलेलं असतं तर असेही काही बाबी त्याच्यामध्ये उपस्थित होतात. त्यामुळे डिसिप्लिनरी अथॉरिटी काही याच्यामध्ये जी आहे की डिसिप्लिनरी अथॉरिटी आपण ज्यावेळी म्हणतो की जी शिस्तभंगाची म्हणजे मालक म्हणजे अथॉरिटी शिस्तभंग कारवाई करणार तीच जर चौकशी अधिकारी असेल तर ते बाधित होतं का चौकशी. पण तशी जर काही तरतूद स्टँडिंग ऑर्डर्स मध्ये असेल तर अशा वेळी ह्या चौकशी काही बाधित होत नाही. कारण स्टँडिंग ऑर्डर्स प्रमाणे डिसिप्लिनरी अथॉरिटी इज परमिटेड टू ऍक्ट एज अन इन्क्वायरी ऑफिसर. उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपल्याकडे काही एसटी महामंडळामध्ये तरतुदी आहेत त्याच्याकडचे ज्या सर्व्हिस रुल्स आहेत त्याच्यामध्ये की त्यांच्यामध्ये जे त्यांच्याकडे जे कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणजे जे डिसिप्लिनरी अथॉरिटीज असतात त्या ना कॉम्पिटंट अथॉरिटी ना डिसिप्लिनरी अथॉरिटी म्हणून काम करण्याचे अधिकार आहेत. म्हणजे ते आरोपपत्र पण तेच देतात चौकशी सुद्धा तेच करतात चौकशीचा अहवाल सुद्धा तेच देतात आणि त्यानंतर त्या संबंधित कर्मचाऱ्यावर जी शिस्तभंगाची कारवाई ती कारवाई सुद्धा संबंधित अधिकारीच करतात. तर याबद्दलची तरतूद त्यांच्या रुल्समध्ये प्रोव्हाइड केल्यामुळं ती बाधित चौकशी ठरत नाही. आरोप ज्यावेळी तुम्ही एखाद्या कर्मचाऱ्यावर काढायला लागलाय किंवा फ्रेम करायला लागलाय तर त्याच वेळी पहिला तुम्ही चौकशी अधिकारी नेमला आणि नंतर आरोप जर तुम्ही ठेवायला लागला तर अशा पद्धतीने जर काय झालं असेल तर ती त्रुटी जी आहे तुमची प्रोसिजर आहे त्यावेळी चौकशी बाधित ठरू शकते. त्यानंतर एखाद्या चौकशीमध्ये चौकशी अधिकारी आहे तो जज आहे आणि तोच पुन्हा व्यवस्थापनाची बाजू मांडतोय म्हणजे प्रॉसिक्युटर म्हणून जज ऍक्टिंग ऍज अ जज ऍज वेल ऍज अ प्रॉसिक्युटर इज नॉट परमिसिबल आणि अशा पद्धतीने जर काम कोणत्या चौकशी अधिकारी चौकशी कामात झाला असेल तर ती चौकशी बाधित ठरू शकते. आता इन्क्वायरी बाय अन ऑफिसर एक्झाम्पल ऍडव्होकेट तर याच्यामध्ये चौकशी अधिकारी म्हणून ज्यावेळी व्यक्ती नेमतात त्यावेळी ऍडव्होकेट सुद्धा चौकशी अधिकारी म्हणून नेमले जातात बहुतांश ह्याच्यामध्ये आणि ते नेमण्याचे स्थायी आदेशामधल्या तरतुदीनुसार कोणतेही वाद येत नाही. कारण स्थायी आदेशाच्या तरतुदीमध्ये ऑफिसर म्हटले एनी ऑफिसर तर ऑफिसर आहे तर ऍडव्होकेट इज अन ऑफिसर ऑफ अ कोर्ट अँड ऍडव्होकेट बिईंग लिगली ट्रेन इज हॅव्हिंग ऑल नॉलेज अबाउट द लिगल प्रोसिजर्स अँड प्रोव्हिजन्स अँड
naturally he will not have any sort of bias. कोणाच्याही त्या कर्मचाऱ्याबद्दल त्याचा आकस असायचं काही कारण नसते. तर त्यामुळं वकिलांना चौकशी अधिकारी म्हणून काम करण्याला अधिकार आहे. मी आपल्या ज्या ट्रेनिंग सेंटरमध्ये हा जो आजचा वेबिनार घेण्याचा जो पर्पज आहे त्याच्यामध्ये हा इश्यू घेत असताना प्रामुख्याने जे एस्पायरिंग नवीन ऍडव्होकेट्स आपल्याकडे ज्युनियर्स आहेत किंवा जे लास्ट इयरचे लॉ स्टुडंट्स असतील तर यांना सुद्धा ह्या पद्धतीने या इन्क्वायरीच्या प्रोसिजर्स माहिती सगळ्या झाल्या तर काम करण्याची संधी आहे. आणि ते चौकशी कामाकरता चौकशी अधिकारी म्हणून सुद्धा काम करू शकतात. अन्य सुद्धा त्याच्यामध्ये पुढे व्यवस्थापन प्रतिनिधी किंवा बचाव प्रतिनिधी जे काही कोणताही रोल त्यांना प्राप्त होईल त्याप्रमाणे काम करण्याची संधी आणि एव्हेन्यू एक त्याच्यामध्ये प्राप्त राहतो. चौकशी अधिकारी बायस असू नये म्हणजे यू शुड नॉट बी हॅव्हिंग ग्रज अगेन्स्ट द एम्प्लॉय किंवा त्याचं वर्तन जे आहे ते अशा पद्धतीचं असू नये असं जर त्याचं वर्तन असेल तर चौकशा बाधित होतात. रोल ऑफ द इन्क्वायरी ऑफिसर ज्यावेळी चौकशीचं कामकाज करत असतात त्या चौकशी अधिकाऱ्याने त्याच्या कामामध्ये त्याचं कडून जी वागणूक आहे किंवा वर्तन जे आहे ते कशा पद्धतीचं पाहिजे तर चौकशी अधिकाऱ्याला पहिला जी प्रोसिजर चौकशीच्या बद्दल चालू करते किंवा ज्या आरोपांची चौकशी करावी लागेल त्यामध्ये त्या संबंधित आस्थापनामधले नियमावली काय आहे त्याच्या बद्दलची माहिती त्यांना असणं अपेक्षित आहे. त्यानंतर त्या तरतुदीप्रमाणे कामकाज चालवत असताना पुढे न्याय संधी सगळ्यांना देणं हे अपेक्षित आहे. सगळ्या उपस्थित पार्टींना कागदपत्र तोंडी आणि कागदोपत्री पुरावा दाखल करण्याची संधी दिली पाहिजे. कागदपत्र काही इन्स्पेक्शनला पाहिजे असतील पडताळणीला मागणी केली गेली असेल त्यामध्ये योग्य जी कागद असतील जी रिलेव्हंट असतील जी संबंधित असतील त्या आरोपांशी त्या कागदपत्रांची पडताळणी करता संधी त्या आरोपी कर्मचाऱ्याला देण्याची आहे. चौकशी अधिकारी यांच्याकडून काम करत असताना चौकशीमध्ये जे साधारणतः ज्यावेळी आपण इन्क्वायरी ऑफिसर म्हणतो त्यावेळी इन्क्वायरी ऑफिसर इज अ क्वासी ज्युडिशियल ऑफिसर ही प्लेज अ रोल लाईक अ जज. म्हणजे ज्यावेळी ज्युडिशियल प्रोसिडिंग्स मध्ये आपण ज्या पद्धतीने न्यायालयीन कामकाज बघतो की त्यामध्ये दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेऊन न्यायनिवाडा दिला जातो तसंच या ह्याच्यामध्ये शिस्तभंगाच्या कारवाईमध्ये इन्क्वायरी ऑफिसर हे क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून काम करत असतात. त्यांच्या पुढं व्यवस्थापनाच्या वतीने जे आरोपपत्राद्वारे आरोप ठेवले गेलेले आहेत त्या अपचारी कर्मचाऱ्याच्या विरुद्ध किंवा तिथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्याच्या विरुद्ध पहिले तो ऑफिसर असेल त्या आरोपांची चौकशी होत असताना त्यांच्या पुढे व्यवस्थापनाची बाजू मांडणारा एक प्रतिनिधी येत असतो. ती व्यवस्थापनाकडून या कर्मचाऱ्यावर ठेवलेले आरोप आहेत ते आरोप साबित करण्याकरता सगळे प्रोसिजर अडॉप्ट केली जाते. त्याचवेळी त्या कर्मचाऱ्याला त्याचा बचाव सादर करण्याची संधी प्राप्त राहते. त्यामुळे ह्या चौकशी कामात आलेले कागदपत्र जो साक्षी पुरावा आहे तोंडी आहे तो सगळा नोंद करून घेणं ही जबाबदारी चौकशी अधिकाऱ्यांची असते. त्यामध्ये व्यवस्थापनाचे जो इव्हिडन्स देणार आहेत साक्षीदारांना तो नोंद करणे त्याचा उलट तपासाची संधी त्या आरोपित कर्मचाऱ्याला देणं त्यांचा उलट तपास नोंद करून घेणं असा उलट तपास नोंद करून घेत असताना भले इव्हिडन्स ऍक्टच्या प्रोसिजर्स ह्याला स्ट्रिक्टली ऍप्लिकेबल नसले तरी जनरली साधारणतः प्रिन्सिपल्स ऍप्लिकेबल राहतात. त्यामध्ये इव्हिडन्स रेकॉर्ड करत असताना काही लिडिंग क्वेश्चन्स असतील तर त्या बद्दलचे आक्षेप हे उपस्थित झाले असेल ते निर्णय करून घेणे त्यानंतर एखादा प्रश्न असंबंधित असेल त्याबद्दलचे न्यायनिवाडे करण्याचे अधिकार चौकशी अधिकारी यांना प्राप्त राहतात. चौकशीचं काम चालू असताना एखादा जर कर्मचारी चौकशीच्या कामामधून मध्येच कोणत्याही प्रोसिडिंगवर सही न करता निघून गेला तर अशा वेळी चौकशीचं काम लगेच चौकशी अधिकाऱ्याने पूर्ण करू नये असं साधारणतः अपेक्षित आहे. त्याला एक न्याय संधी द्यावी आणि त्यानंतर पुन्हा त्याला चौकशीच्या कामामध्ये हजर राहण्याकरता संधी द्यावी आणि त्याची बाजू मांडायला त्याला बोलवावं आणि अशा पद्धतीने संधी दिल्यानंतर सुद्धा जर एखादा कर्मचारी चौकशीच्या कामामध्ये हजर झाला नाही तर त्यावेळी चौकशीचं कामकाज त्याच्या गैरहजेरीमध्ये पुढे चालवून जर चौकशी अधिकाऱ्याने पूर्ण केलं तर त्यावेळी ती चौकशी बाधित होऊ शकत नाही. कर्मचाऱ्याचं वर्तन जे आहे आरोपी कर्मचाऱ्याचं हे चौकशीच्या कामामध्ये सभ्य आणि व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्यामुळे एखाद्या कर्मचाऱ्याने असभ्य वर्तन चौकशीच्या कामामध्ये केलं किंवा कुणाचं अशी अवमानास्पद वागणूक दिली वगैरे तर त्या वर्तनाची नोंद चौकशीच्या कामामध्ये घेणं चे अधिकार चौकशी अधिकाऱ्याने आहेत. कारण चौकशीच्या कामामध्ये व्यवस्थापन आणि आरोपित कर्मचारी या दोघांनाही चौकशी अधिकाऱ्यांना सहकार्य करणं अपेक्षित आहे. ऍडव्होकेट ऍज अन इन्क्वायरी ऑफिसर ज्यावेळी आपण म्हणतो अपॉइंटमेंटचे तर त्या अपॉइंटमेंट करण्याचे अधिकार जे आहेत ते स्टँडिंग ऑर्डरमध्ये म्हटलं कंपनी जे प्रोव्हाइड जे केले आहेत ऑफिसर्सचे तर त्या प्रोव्हिजन्स प्रमाणे एनी रिस्पॉन्सिबल पर्सन
necessarily not an officer of the company. As an advocate or known as the officer of the court, there could be no objection to the appointment of advocate as an inquiry officer. And jyavi advocate apan mhanto, the appointment of advocate will repose the confidence in workman and will not prejudice his case. तेव्हा मी मद्रास हायकोर्टच्या एक जजमेंट मध्ये जिथे आक्षेप आलेला होता त्यात सुप्रीम कोर्टाचे सुद्धा न्याय निवडे नमूद केलेले तिथं त्यांनी राहणार आहे त्याचा देर वुड नॉट बी एनी बायस फ्रॉम द एंड ऑफ द ॲडव्होकेट त्यामुळे व्हॅलिडिटी त्याच्यामध्ये दिलेली आहे त्यामुळे या कारणास्तव चौकशीचं कामकाज बाधित होऊ शकत नाही. व्यवस्थापन प्रतिनिधी मी ज्यावेळी दोन म्हटलं की चौकशीचं कामकाज चालू झालंय चौकशी अधिकाऱ्यांचे पुढे काम चालू आहे आणि त्यामध्ये दोन ज्यावेळी प्रतिनिधी येतात त्यावेळी एक व्यवस्थापन प्रतिनिधी असतो एक आरोपित कर्मचारी असा प्रतिनिधी असतो. व्यवस्थापन प्रतिनिधीची जी जबाबदारी आहे ती व्यवस्थापनाने जे आरोपित कर्मचारीवर ठेवलेले आरोप आहेत किंवा जे अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्यावर आरोप ठेवलेले आहेत ते आरोप साबित करण्याची जबाबदारी जी आहे ती मॅनेजमेंट रिप्रेझेंटेटिव्ह आहे आणि त्या जबाबदारीच्या अनुषंगाने त्यांनी आरोपाचं सगळी माहिती घेणं त्याच्याबद्दलची सगळी तयारी करून चौकशीमध्ये प्रॉपर वेने आरोप साबित करण्याकरता जे काही स्टेप्स घेणे ते करणे गरजेचं आहे. याकरता व्यवस्थापन प्रतिनिधी चौकशी कामामध्ये नेमणं हे अपेक्षित आहे आणि चांगल्या चौकशीच्या दृष्टिकोनातून चौकशी कायदेशीर ठरवावी लीगल फेअर अँड प्रॉपर ठरावी या दृष्टिकोनातून हे उपयुक्त होतं कारण ते चौकशी अधिकाऱ्यांना सहाय्यभूत राहतं की चौकशी कामामध्ये पुरावा जो काही व्यवस्थापनाच्याकडून आहे तो व्यवस्थित सादर होण्याकरता मॅनेजमेंट रिप्रेझेंटेटिव्हचा रोल महत्वाचा असतो. आता ज्यावेळी आपण मॅनेजमेंट रिप्रेझेंटेटिव्ह म्हणतो ज्यावेळी इंडस्ट्रियल लॉज मध्ये तर एमआर मध्ये आयदर कंपनीचे ऑफिसर्स असतील किंवा त्यांचे प्रतिनिधी असतील ते काम करू शकतात जिथं त्यांना त्याबद्दलचं काही माहिती नॉलेज असेल त्या ठिकाणी पण नसेल तर बाहेरून वकील सुद्धा त्या ठिकाणी मॅनेजमेंट रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून नेमणूक करता येते त्यामुळे वकिलांना या ठिकाणी मॅनेजमेंट रिप्रेझेंटेटिव्ह काम म्हणून काम करण्याची संधी असते त्यावेळी त्या संबंधित वकिलांना ह्या प्रोसिजर्सच्या बद्दलची माहिती असणं अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगाने चौकशीच्या कामामध्ये कामकाज पार पाडणं अपेक्षित आहे. डिफेन्स रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे ज्या कर्मचारी आहे त्यालाही त्याच्या वतीने बचाव प्रतिनिधी नेमण्याचा अधिकार आहे आणि ते बचाव प्रतिनिधी त्याला उपलब्ध करून घेणं चौकशीच्या कामामध्ये अपेक्षित आहे. एखाद्या चौकशीच्या कामामध्ये त्या तिथल्या सर्व्हिस रूल प्रमाणे जर ट्रेड युनियन असेल तिथं श्रमिक संघटना कार्यरत असेल त्याचे श्रमिक संघटनेचे जे प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींना किंवा त्याचे ऑफिस बेरर्स आहेत त्यांना त्यामध्ये सहभाग घेण्याचे अधिकार प्राप्त असतील तर अशा वेळी त्यांना त्याच्यामध्ये सहभाग घेऊन त्या कर्मचाऱ्याचा बचाव करण्याची संधी प्राप्त करून देणे याकरता परवानगी देणं गरजेचं आहे. मग यामध्ये जर चौकशी अधिकाऱ्याने अशी संधी जर रिजेक्ट केली तर या कारणास्तव चौकशीचं कामकाज बाधित होऊ शकतं. त्यामुळे जे कर्मचाऱ्याच्या कडून बचाव प्रतिनिधी चौकशीमध्ये हजर होणार आहे तो प्रामुख्याने व्यवस्थापन आणि चौकशी अधिकारी यांच्या निर्णयावर अवलंबित असतो. म्हणजे जर व्यवस्थापनाकडून जर प्रतिनिधी वकील असेल आणि जर त्यांचा एखादा अधिकारी त्यामध्ये चौकशी कामामध्ये जर हजर असेल आणि त्यावेळी जर कर्मचाऱ्याच्या वतीने त्याचं जर प्रतिनिधित्व मागणी केलं तर ते प्रतिनिधित्व मागत असताना त्यांनी जे स्थायी आदेशाच्या तरतुदीमध्ये त्याला जे अधिकार दिलेले आहेत किंवा जे अपेक्षित त्याच्याकडून प्रतिनिधित्व आहे त्यांच्या मार्फत तो मागू शकतो म्हणजे सहकर्मचारी किंवा युनियन प्रतिनिधी. बऱ्याचदा वकिलांची सुद्धा बचाव प्रतिनिधी म्हणून आरोपित कर्मचारीला मागणी करण्याचे अधिकार प्राप्त आहेत. ज्यावेळी व्यवस्थापनाकडनं वकील हजर होतात त्यावेळी आरोपित कर्मचारी याच्याकडून सुद्धा बचावाकरता वकिलांना संधी देणं हे अपेक्षित आहे. त्या पद्धतीचे अधिकार संबंधित कर्मचाऱ्याला आहेत. काही प्रकरणं असे पण आहेत की ज्याच्यामध्ये व्यवस्थापनाकडनं वकील नसताना जर आरोप मध्ये त्या पद्धतीची क्लिष्टता नसेल आणि सरळ आणि साध्या सोप्या प्रकारचे आरोप असतील म्हणजे साधे गैरहजेरीचे वगैरे अशा पद्धतीचे जर सरळ आरोप असतील आणि त्याच्यामध्ये व्यवस्थापनाची बाजू व्यवस्थापन जे अधिकारी सादर करत असेल तर त्यावेळी त्याला वकील माझा प्रतिनिधी म्हणून बचाव मागणीचा अधिकार राहणार नाही आणि जर तशी मागणी केली आणि ती जर फेटाळली गेली तर ती अयोग्य ठरत नाही. त्यामुळे या चौकशीच्या कामामध्ये जो व्यवस्थापन प्रतिनिधी आहे किंवा बचाव प्रतिनिधी आहे त्या दोघांची ही जी जबाबदारी आहे की चौकशी अधिकाऱ्यांना प्रथम चौकशीचं कामकाज व्यवस्थित पद्धतीने पार पाडण्याकरता सहाय्यभूत करणे. ज्यावेळी व्यवस्थापन प्रतिनिधी एमआर म्हणून चौकशीच्या कामामध्ये काम करत असतात त्यावेळी त्यांनी त्या कर्मचाऱ्यावर जे ठेवलेले आरोप आहेत त्याचं नीट माहिती करून घेणं
त्याबद्दलचं व्यवस्थित प्रिपरेशन करणं, त्या आरोपासाठी सहाय्यभूत राहणारी कोणती कागदपत्र आहेत, डॉक्युमेंट्स काय आहेत काय नाही त्याची माहिती घेणं आणि ते डॉक्युमेंट सबमिशन करता प्रिपरेशन करणं, ओरल एव्हिडन्स कुणाचं घेणं गरजेचं आहे, तोंडी साक्षीसाठी साक्षीदार कोणते तपासणे अपेक्षित आहे, त्या सगळ्यांची माहिती घेणं, त्यानंतर दाखल केलेले कागदपत्र यादीने सादर करणे, तोंडी साक्षी पुरवायच्या साक्षीदारांची यादी सादर करणं, चौकशी कामामध्ये जे काही कागदपत्र किंवा साक्षीदार याद्या सादर केल्या जातात त्याच्या प्रती ह्या संबंधित कर्मचाऱ्यालाही देणं बंधनकारक आहे, त्यामध्ये कसूर केला तर त्याही मुद्द्यावर चौकशीचं कामकाज बाधित ठरू शकतं किंवा विषय ठरू शकते. वर्णन जे आहे आरोप जे ठेवलेले आहेत कर्मचाऱ्यावर ते चापित करण्याची प्राथमिक जबाबदारी आहे, इनिशियल ओनर्स लाईज अपॉन द एम्प्लॉयर. त्यामुळे टू फुलफिल दॅट बर्डन इट इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ द एम्प्लॉयर कंपनी टू एड्यूस द एव्हिडन्स फर्स्ट अँड टू प्रूव्ह द चार्जेस विच आर लेवल्ड बाय द मॅनेजमेंट अगेन्स्ट द डेलिंक्वंट एम्प्लॉई. त्यामध्ये कर्मचाऱ्याच्या विरुद्ध जे आरोप ठेवले ते साबित करण्याची जबाबदारी त्यांची आहे. त्याकरता जो प्रतिनिधी आहे त्याला व्यवस्थित काम करणं, त्यातल्या साक्षीदारांचे रिपोर्ट्स जे काय असतील ते व्यवस्थित गोळा करणे, ते चौकशीमध्ये दाखल करणे, साक्षीदारांचे साक्ष व्यवस्थित तयार करून चौकशीच्या कामामध्ये साक्षीदारांच्याकडनं साक्ष नोंदवून घेणे, त्या साक्षीदारांचा उलट तपास चौकशी कामामध्ये नोंदवला जातो, चौकशी कामामध्ये जो बचाव आलेला आहे बचाव प्रतिनिधी म्हणजे कामगारांच्याकडून त्याचा अभ्यास करणे व्यवस्थापन प्रतिनिधी आणि त्या अनुषंगाने व्यवस्थापनाचा पुरावा याची तयारी करणे, त्यानंतर आरोपित कर्मचाऱ्यांनी जर त्याचा साक्षी पुरावा दिलेला असेल तर त्या कर्मचाऱ्याचा उलट तपास व्यवस्थित घेणे, त्यानंतर व्यवस्थापनाचं क्लोजिंग स्टेटमेंट त्या पद्धतीने तयार करणे ही व्यवस्थापन प्रतिनिधीची जबाबदारी आहे. याच पद्धतीने ज्यावेळी आरोपित कर्मचाऱ्याच्या वतीने एखादा बचाव प्रतिनिधी हजर होतो त्यावेळी त्या बचाव प्रतिनिधीची सुद्धा जबाबदारी जी आहे तो त्याचा बचाव व्यवस्थित तयार करणे, त्यासाठी आरोपपत्राचा व्यवस्थित अभ्यास करणे, त्याचा खुलासा जो आरोपित कर्मचाऱ्यांच्याकडून दिलेला आहे त्या खुलासामध्ये त्याचा जो बचाव घेतलेला आहे तो व्यवस्थित आहे नाही पडताळणी करणे, त्या खुलास्यातील बचावाच्या अनुषंगाने जे काही त्याचं कागदपत्र त्याला एखादी दाखल करायची असतील ती दाखल करून घेणं चौकशीच्या कामामध्ये, आणि व्यवस्थापनाचा जो काही पुरावा आलाय त्याचा अभ्यास करणे, त्या अनुषंगाने व्यवस्थापनाच्या साक्षीदारांचा उलट तपास व्यवस्थित घेणे, आरोपित कर्मचाऱ्याची गरज असेल तर त्याची साक्षी पुरावा किंवा अन्य साक्षीदारांचा साक्षी पुरावा सादर करणे जशी तरतूद त्या स्थायी आदेशामध्ये उपलब्ध असेल त्यानुसार तो करणे हे अपेक्षित आहे, आणि शेवटला त्याचा डिफेन्सचा बचावाचा पुरावा व्यवस्थित सादर करणे आणि क्लोजिंग स्टेटमेंट जे चौकशीमध्ये सादर करणे. चौकशीमध्ये चौकशी अधिकाऱ्यांच्याकडून जो साक्षी पुरावा नोंदवला जातो त्याची नोंद व्यवस्थित पद्धतीने होणं गरजेचे आहे. त्यावेळी आपण चौकशी अधिकारी क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणतो, त्यावेळी काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये मेन जे इंटेन्शन एम अँड इंटेन्शन ऑफ कंडक्टिंग अ डिपार्टमेंटल इन्क्वायरी इज टू ब्रिंग आउट द ट्रूथ विच इज देअर इन द मॅटर इन द चार्जेस वेदर द चार्जेस आर प्रूव्ड ऑर नॉट. त्यामुळे चौकशी अधिकारीकडून खबरदारी घेणं हे गरजेचं असते की उभय पक्षांची संधी व्यवस्थित दिली गेली पाहिजे आणि त्यांच्या पुढे सादर होणाऱ्या पुराव्यामधून त्या आरोपामधील सत्यता त्यांच्या समोर येणं याकरता जे काही सहाय्यभूत गोष्टी आहेत त्या करता अधिकारमध्ये त्यांच्या आहेत त्या करणे. त्यामध्ये एखाद्या वेळी जर आरोपित कर्मचाऱ्याच्या वतीने एखाद्या किंवा साक्षीदाराची साक्ष तपासणी करता समन्स काढावं किंवा ज्या पद्धतीने आपण विटनेस समन्स कोर्टात म्हणतो इथं त्या पद्धतीने प्रॉपर प्रोसिजर नसली तरी समन करून बोलावणे किंवा त्याला पत्र पाठवून त्याद्वारे बोलावणी करण्याचे अधिकार मागणी कर्मचारी करू शकतात की अयोग्य आहे प्रॉपर आहे नाही आणि त्यामधली सत्यता पडताळून पाहून त्याबद्दल योग्य निर्णय घेण्याचे अधिकार चौकशी अधिकाऱ्यांना. अशा एखाद्या योग्य वस्तुनिष्ठ परिस्थितीमध्ये जर चौकशी अधिकाऱ्यांनी एखाद्याला साक्षी करता बोलवलं तर आणि त्या पद्धतीचं समन्स पत्र दिलं किंवा दिलं नाही तर त्याही कारणास्तव चौकशी दिलं गेलं नाही तर चौकशीचं कामकाज बाधित ठरू शकत. चौकशी अधिकाऱ्यांनी साक्षीच्या ठिकाणी किंवा एखादं विटनेस आहे त्याच्या ठिकाणी लावत का तर ह्याच्याबद्दलही एका न्यायनिवाड्यामध्ये असं घेतलेलं आहे की जसं आपण डॉक्टरची साक्ष कमिशनच्या मार्फत नोंद करून घेतो कमिशनर मार्फत त्या पद्धतीने चौकशीचा मेन जो गाभा आणि हेतू आहे की तो सत्य हे करण्याकरता त्यामुळे चौकशी ज्युडिशियल प्रोसिडिंग सारख्या एका ठिकाणी राहून काम करण्याच्यासाठी अपेक्षित नाही आहे. जर योग्य आणि अपवादक परिस्थितीमध्ये जर एखादे डॉक्टर असेल आणि त्यांच्या कामाच्या अनुषंगाने त्यांचं जे साक्षी जे आहे त्याचं महत्व कितपत आहे
याची पडताळणी बुक करून जर योग्य वाटलं तर त्या ठिकाणी जाऊन त्या विटनेसच्या जागी त्याचा साक्षीपुरावा नोंद घेणूक करून घेण्याचे अधिकार चौकशी अधिकाऱ्यांना आहेत. व अशा पद्धतीने जर एखादी कारवाई केली गेली तर ती इलिगल होत नाही. चौकशीच्या कामामध्ये जो बेसिक जो गाभा आहे तो डिसिप्लिन प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिस जे आहे ते प्रॉपर फॉलो केले गेले पाहिजे. प्रोसिजरल आस्पेक्ट जे आहेत ते व्यवस्थित फॉलो केले गेले पाहिजे. कामगाराला त्याचा बचाव करण्याकरता प्रॉपर संधी दिली गेली पाहिजे. कागदपत्र दाखल करतात त्याच्या प्रती दिल्या गेल्या पाहिजेत. साक्षीच्या प्रती दिल्या गेल्या पाहिजेत. उलट तपास घ्यायला संधी दिली पाहिजे. ह्या प्रोसिजर्समध्ये कुठं जर काही त्रुटी असतील त्या वस्तुनिष्ठ परिस्थितीमध्ये तर चौकशीचे कामकाज जे आहे ते बाधित ठरू शकतं. त्यामुळं चौकशी त्या कारणाकरता विच्छेद होऊ शकते. कर्मचाऱ्याच्या विरुद्ध जे काही व्यवस्थापनाच्या कडून मटेरियल वापर केलं जाणार आहे आरोप साबित करण्याकरता ते सगळे कागदपत्राच्या प्रती त्याला उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. म्हणजे एखादं मटेरियल नुसतं चौकशी कामात सादर झालंय त्याला दिलंच गेलं नाही आणि त्याच्यावर जर साक्षी पुरावा व्यवस्थापनाकडनं सादर केला गेला आणि त्याला त्याच्यावर बचाव सादर म्हटलं तर त्याला त्याचा हक्क बाधित ठरू शकतो. तर दॅट इज नॉट एक्सपेक्टेड अंडर लॉ. त्यामुळे डिस्क्लोजर ऑफ द मटेरियल इज इसेन्शियल अँड द मटेरियल नीड्स टू बी प्रोव्हाइडेड टू द डेलिंक्वेंट एम्प्लॉई. जसं साक्षीदारांची यादी डॉक्युमेंटची लिस्ट सुद्धा दिले गेले नाही तरी त्याही कारणास्तव इन्क्वायरी इलिगल ठरू शकते. प्रोडक्शन ऑफ डॉक्युमेंट्स किंवा इन्स्पेक्शन ऑफ डॉक्युमेंट्स हा सुद्धा डिपार्टमेंटल इन्क्वायरीमध्ये एक महत्वाचा आस्पेक्ट आहे. आरोप जे ठेवलेले आहेत त्या आरोपाच्या अनुषंगाने व्यवस्थापनाकडून जे सहाय्यभूत होणारे जे रिलेव्हंट डॉक्युमेंट्स आहेत ते सबमिट केले जातात. पण समजा काही डॉक्युमेंट्स प्रोड्यूस झाले नसतील आणि जर ते रिलेव्हंट असतील आणि तशा कागदपत्रांची प्रोडक्शनसाठी आरोपित कर्मचारीकडून मागणी केली गेली पाहिजे तर ते त्याच्यावर व्यवस्थापनाचं म्हणणं घेऊन त्याच्या अर्जावर सारासार विचार करून जर मागणी संयुक्तिक असेल रिलेव्हंट असेल तर चौकशी अधिकारी यांना योग्य आदेश करून संबंधित कागदपत्र प्रोडक्शन करण्याबद्दल व्यवस्थापनाला आदेशित करण्यात येतं. त्याच पद्धतीने पडताळणी करता सुद्धा काही कागदपत्र बल्की असतील रेकॉर्ड्स तर ते रेकॉर्ड्स जर रिलेव्हंट असेल तर ते इन्स्पेक्शन करून घेण्याकरता सुद्धा अधिकार प्राप्त आहे. यामध्ये जर एखाद्या कर्मचाऱ्याला कागदपत्र देण्यामध्ये जर रिलेव्हंट असतील आणि त्यामध्ये हेतुता दिले गेले नाही किंवा एखाद्या कागदपत्रांची इन्स्पेक्शनची मागणी केली गेली आणि ती जर प्रॉपर वेळेने त्याला दिली गेली नाही तर याही कारणास्तव चौकशीचे कामकाज बाधित होऊ शकतं किंवा इन्क्वायरी इलिगल ठरू शकते. इन्क्वायरी म्हणतात की व्यवस्थापनाचं काम जे चालू आहे त्याच वेळी करावी. हॉलिडेच्या दिवशी सुद्धा इन्क्वायरी केली तर चालू शकतं. त्याच्यामध्ये इलिगॅलिटी काही नाही. चौकशी अधिकाऱ्यांच्या कडून काही प्रश्न विचारले गेले तरी सुद्धा त्याच्यामध्ये बऱ्याचदा लोक म्हणतात चौकशी अधिकाऱ्यांच्या मध्ये अधिकार नाही आहेत तुम्हाला प्रश्न उपस्थित करण्याचे किंवा प्रश्न विचारण्याचा. तर ह्या गोष्टी करता चौकशी बाधित होऊ शकते. चौकशी अधिकाऱ्यांना जसं कोर्टाकडून क्लॅरिफिकेशनसाठी काही क्वेश्चन्स प्रोसिडिंगमध्ये विचारणा केले जातात आणि क्लॅरिफिकेशन घेऊ शकतं विटनेसकडनं, तसं इन्क्वायरीचा मेन गाभा आणि हेतू आहे की कर्मचाऱ्याला न्यायसंधी देऊन त्याच्यावर जे व्यवस्थापनाने आरोप ठेवलेले आहेत ते आरोप सत्य आहेत असत्य आहेत हे पाहण्याची पडताळणी करणं आणि त्या चौकशीमध्ये निष्कर्ष नोंदवताना व्यवस्थित निष्कर्ष नोंदवताना जर सहाय्यभूत काही गोष्टी ठरणार असेल आणि जर क्लॅरिफिकेशन पाहिजे असेल तर इन्क्वायरी ऑफिसर इज एम्पावर्ड टू आस्क क्वेश्चन टू द कन्सर्न विटनेस अँड देर इज नो इलिगॅलिटी एज सच इन डुईंग सो. इन्क्वायरी रिपोर्ट, आता चौकशीचं कामकाज पूर्ण सगळं झाल्यानंतर उभय पक्षांचा साक्षी पुरावा नोंद झालेला आहे, क्लोजिंग स्टेटमेंट आल्यानंतर इन्क्वायरी ऑफिसरनी त्यांचा जो रिपोर्ट आहे तो प्रॉपर वेनी ड्रॉ करणं हे अपेक्षित आहे. आणि त्यामध्ये लेबर लेजिस्लेशन जे म्हणतो ना की एक डायनामिक लेजिस्लेशन आहे त्याच्यामध्ये जो डिसिप्लिनरी इन्क्वायरी आहे तो इन्क्वायरीचा पार्ट जो आहे तो व्यवस्थित पार पडणे हे अपेक्षित आहे. इफ देर इज एनी लॅप्स लॅचेस ऑन द पार्ट ऑफ द एम्प्लॉयर ऑर द इन्क्वायरी ऑफिसर इन कंडक्टिंग द डिपार्टमेंटल इन्क्वायरीज, if there is any violation of the principles of natural justice or avoidance to adherence of the procedural aspect as laid down under standing orders or any service rules, on that count also the disciplinary inquiry can remain affected and on that count also it can be vitiated. tamo inquiry reports sudha det astana chaukashi adhikaryanchavar je bandhan ahet jo jababdari ahet tyamade त्याच्या तरतुदींचं पालन करणं की जो साक्षी पुरावा म्हणजे बर्डन कोणावर आहे आरोप साबित करण्याचा तो बर्डन व्यवस्थित त्याच्यामध्ये फुलफिल केला गेला आहे नाही उचित परिस्थितीमध्ये याचं अवलोकन करणे, त्यानंतर जो साक्षी पुरावा त्याच्यामध्ये नोंद झालेला आहे त्या साक्षी पुराव्यामध्ये कशा पद्धतीने पुरावा नोंद झालेला आहे त्याचंही मूल्यमापन करणे, त्यानंतर जसं एव्हिडन्स ऍक्टच्या टोटल तरतुदी ह्याला लागू नाही आहे, क्रिमिनल लॉमध्ये प्रूफ बियॉन्ड डाऊट लागतं त्या पद्धतीने डिपार्टमेंटल इन्क्वायरीमध्ये प्रूफ बियॉन्ड डाऊट नाही आहे,
प्रॉबेबिलिटीज प्री प्रॉन्डरन्स ऑफ प्रॉबेबिलिटीज वर सुद्धा संभाव्य परिस्थितीमध्ये हे जे काही साक्षी पुरावा नोंद झालेला आहे त्याच्यावर म्हणजे हेअरचे इव्हिडन्स सुद्धा कन्सिडर होऊ शकतो आणि सभोवतालीच्या सर्कमस्टान्सेस विचारात घेऊन चौकशी अधिकारी त्यांचा निष्कर्ष नोंदवू शकतात. त्या प्रत्येक चौकशीच्या कामामध्ये जो आलेला साक्षी पुरावा आहे जे कागदपत्र दाखल झालेले आहेत ते आणि तोंडी पुरावा ह्याचं व्यवस्थित मूल्यमापन करणं आणि त्या अनुषंगाने चौकशी अधिकाऱ्यांनी रिझन्ड त्यांचा निष्कर्ष नोंदवणं हे कायद्याला अपेक्षित आहे. चौकशी अधिकाऱ्यांचा रिपोर्ट हा स्पीकिंग ऑर्डरच्या पद्धतीने पाहिजे आहे त्यामुळे सगळ्या तरतुदींचं जर पालन केलं गेलं तर तो रिपोर्ट जो आहे तो व्यवस्थित ठरू शकतो लीगल फेअर अँड प्रॉपर होऊ शकतो. त्यामुळं ज्यावेळी आपण लेबर ज्युरिस्प्रुडन्स बघतो त्यामध्ये डिपार्टमेंटल इन्क्वायरी झाल्यानंतर कोर्टामध्ये प्रामुख्याने काही इश्यूज फ्रेम होतात. त्यामधले दोन जे इश्यूज आहेत वेदर द इन्क्वायरी कंडक्टेड इन द मॅटर लीगल फेअर अँड प्रॉपर हा पहिला इश्यू होतो म्हणजे जो प्रोसिजरल ऍस्पेक्ट आपण त्याच्यामध्ये बघितला त्यामध्ये नॅचरल जस्टिस फॉलो करून त्या कर्मचाऱ्याला सगळी न्याय संधी व्यवस्थित दिली गेली आहे का नाही त्यामध्ये जर काही लॅप्सेस असतील आणि ब्रिचेस असतील आणि त्या लॅप्सेस किंवा ब्रिचेस अशा पद्धतीचे असतील विच हॅज कॉज्ड अ प्रिज्युडाइज टू द डेलिंक्वेंट एम्प्लॉई त्याला त्याचा बचाव सादर करण्याकरता बाधित ठरलेले आहे आणि त्यामुळे तो त्याचं निर्दोषत्व साबित करणं त्याला बाधित झालेलं आहे. इन दॅट सिनॅरिओ इन्क्वायरी इज हेल्ड इन लिगल अँड इम्प्रॉपर. त्यानंतर सेकंड जो इश्यू त्याच्यामध्ये आहे वेदर द फाइंडिंग्स रेकॉर्डेड बाय द इन्क्वायरी ऑफिसर अँड लीगल फेअर अँड प्रॉपर आर वी आर परवर्स. त्यामुळे फाइंडिंग जे रेकॉर्ड केले गेलेले आहेत ते चौकशी अधिकाऱ्यांचे फेअर आहेत प्रॉपर आहेत का परवर्स आहेत याबद्दल सुद्धा इश्यू फ्रेम होतो आणि डिसाइड होतो. मग त्यावेळी चौकशी अधिकाऱ्यांनी जो हा रिपोर्टमध्ये त्याचे फाइंडिंग्स नोंद केलेले आहेत ते कशा पद्धतीने नमूद केलेले आहेत ह्याचं मूल्यमापन होतं आणि त्यामध्ये जर एखादा साक्षी पुरावा प्रॉपर पद्धतीने कन्सिडर केलेला नसेल आणि तो जर मुद्दा म्हणून हेतूचा गाळलेला असेल तर त्याच्यामध्ये त्या चौकशी अधिकाऱ्याचे निष्कर्ष बाधित होतात. कारण ज्यावेळी चौकशी होऊन एखाद्या कर्मचाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई होते ती कारवाई ज्यावेळी न्यायालयामध्ये चॅलेंज होते त्यामध्ये कोर्ट डज नॉट सिट ॲज अन अपिलेट अथॉरिटी ओव्हर द फाइंडिंग्स ऑफ इन्क्वायरी ऑफिसर नायदर इट इज अ रिव्ह्युइंग अथॉरिटी ओव्हर द फाइंडिंग्स ऑफ द इन्क्वायरी ऑफिसर. द कोर्ट विल ओनली कंडक्ट द ज्युडिशियल रिव्ह्यू इन द गिवन सर्कमस्टान्सेस की फाइंडिंग जे रेकॉर्ड केलेले आहेत त्या रेकॉर्ड केलेल्या फाइंडिंग मध्ये वेदर द इन्क्वायरी ऑफिसर हॅज कन्सिडर्ड ऑल द एव्हिडन्स लेड बिफोर हिम ऑर वेदर ही हॅज डेलिबरेटली अवॉइडेड इन नॉन कन्सिडरिंग सर्टन एव्हिडन्स तर त्यामधल्या प्रोसिजरल लॅप्सेस काय आहेत किंवा त्या रेकॉर्डिंग मध्ये जर काही लिगल लॅप्सेस आणि ब्रिचेस असतील ऑन दॅट काउंट द फाइंडिंग्स वुड बी हेल्ड एज परवर्स. त्यामुळे बरेच सुप्रीम कोर्ट आणि विविध न्यायालय न्यायनिवाडे याच्यामध्ये आहेत त्यामुळे डिपार्टमेंटल इन्क्वायरीच्या मधले फाइंडिंग्स किंवा प्रोसिजरल आस्पेक्ट ज्यावेळी बघतो त्यामध्ये फार व्यवस्थितपणे ह्या सगळ्या न्यायालयीन तरतुदीचा विचार करून कामकाज पार पडणं चौकशीचं आणि त्यामधील निष्कर्ष नोंदवणं हे अपेक्षित असतं. चौकशी पूर्ण झाल्यानंतर चौकशीचा रिपोर्ट जो आहे तो संबंधित कर्मचाऱ्याला देणं बंधनकारक आहे. आता चौकशीचा रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर कर्मचाऱ्याला रिपोर्ट व्यवस्थापनाकडनं दिला जातो तसंच ही डिसिप्लिनरी अथॉरिटी आहे शिस्तभंग करणारी अधिकारी किंवा व्यवस्थापन आहे मालक आहे त्यांच्याकडे रिपोर्ट चौकशी अधिकाऱ्यांनी त्यांच्या निष्कर्षाबाबतचं नोंद करणं गरजेचं आहे सादर करणं गरजेचं आहे. त्या रिपोर्टमध्ये सगळ्या गोष्टी ज्या समाविष्ट आहेत त्याच्याबरोबर चौकशीचे प्रोसिडिंग्स जे आहेत ते सगळे व्यवस्थापनाकडे सबमिट करणं अपेक्षित. आता ह्या प्राप्त रिपोर्टमध्ये त्यांनी जर त्या कर्मचाऱ्यावरचे आरोप शाबित होतात अथवा ना शाबित होतात ते काही फाइंडिंग्स दिलेले त्या फाइंडिंग्स एक्सेप्टन्स करणं ही डिसिप्लिनरी अथॉरिटीचा राईट आहे आणि त्या राईटच्या अनुषंगाने जर जर फाइंडिंग्स मध्ये जर आरोप शाबित झाले असतील आणि त्याला जर डिसिप्लिनरी अथॉरिटी अग्री होत असेल तर ते पुढे त्याच्यावर पनिशमेंट इन्फ्लिक्ट करण्याबद्दल त्या आरोपांचं गांभीर्य विचारात घेऊन निर्णय घेऊ शकतात योग्य ती शिक्षा देण्याकरता. अशा सुद्धा चौकशीमध्ये एखाद्या होऊ शकतं की चौकशी अधिकाऱ्यांनी परिस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांच्या वरचे आरोप शाबित होत नाहीत असे निष्कर्ष नोंदवले परंतु डिसिप्लिनरी अथॉरिटी त्या निष्कर्षाशी जर अग्री होत नसेल आणि त्यांचं जर त्याच्यामध्ये काही मत वेगळं पडत असेल तर त्याबद्दल डिसिप्लिनरी अथॉरिटीनी त्यांचं डिसअग्रिंग ओपिनियन रेकॉर्ड करून सुद्धा एखादी शिस्तभंगाची कारवाई डिसिप्लिनरी अथॉरिटी घेऊ शकते परंतु या ज्या काही कारवाई केल्या जाऊ शकतात त्या पुन्हा पुढे ज्युडिशियल स्क्रुटिनीला ओपन राहतात. त्या ठिकाणी कोर्टामध्ये ती जी शिस्तभंगाची कारवाई केली गेलेली आहे डिसिप्लिनरी अथॉरिटीकडून ती योग्य कायदेशीर लीगल ठरणं हेही गरजेचं आहे.
The more disciplinary authority is empowered to issue and inflict the punishment upon the employee. त्यामुळे ज्यावेळी लेबर लेजिस्लेशन मध्ये आपण म्हणतो की कोणताही कर्मचारी कामाच्या ठिकाणी काम करताना त्याच्यावर गैरवर्तनाबद्दल कारवाई केली आणि शिस्तभंगाची कारवाई केली गेली तर ह्या पद्धतीची प्रोसिजर जी आहे डिसिप्लिनरी प्रोसिजर ही अडॉप्ट केल्याशिवाय कोणत्याही कर्मचाऱ्याला थेट शिक्षा मार्कांना देता येणार नाही. ती जर दिली गेली तर ती बाधित ठरू शकते किंवा इनलिगल ठरू शकतात. सो फ्रेंड्स, इन शॉर्ट, दॅट इज द लिगॅलिटी अँड द प्रोसिजर्स to be adopted in respect of the disciplinary proceedings in industrial matters. I feel so far as the advocate fraternity and the junior advocates who are new and young coming advocates in this field, this is an avenue of service, an opportunity where they can work. कारण आपल्याकडे औद्योगिक आस्थापना ज्यावेळी म्हणतो तर विविध आस्थापना त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. बँकिंग इंडस्ट्री असेल, त्यानंतर कॉर्पोरेशन्स असतील, प्रायव्हेट इंडस्ट्रीज असतील, ह्या खूप स्प्रेड ओव्हर आहे इंडिया. आता आपल्याकडे नवीन जो इंडस्ट्रियलायझेशन वाढायला लागले त्यामध्ये ह्या सगळ्या इंडस्ट्रीज वाढायला लागल्यात. इंडस्ट्रीज वाढायला लागल्या की ऑटोमॅटिकली एम्प्लॉयमेंट आले आणि प्रत्येक ठिकाणी एम्प्लॉयमेंट आले की एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई, मास्टर अँड सर्वंट ही रिलेशनशिप अस्तित्वात राहणार आहे. जोपर्यंत ह्या दोघांच्या रिलेशनशिप काम करत आहेत त्या ठिकाणी, त्यामध्ये यामध्ये नक्की दोघांच्या मध्ये कधी तर वाद होत राहणार आणि जर शिस्तभंगाच्या काही त्याच्यामध्ये तरतुदीचा भंग झाला किंवा इनडिसिप्लिनच्या काही वर्तन समोर आले तर एव्हरी एम्प्लॉयर हॅज टू प्रोसीड विथ अ डिसिप्लिनरी ऍक्शन अगेन्स्ट द अर्निंग एम्प्लॉईज. अँड वेन अ डिसिप्लिनरी ऍक्शन इज टू बी इनिशिएटेड अगेन्स्ट अन अर्निंग एम्प्लॉई, इट इज एक्सपेक्टेड दॅट एव्हरी एम्प्लॉयर हॅज टू अडर टू द स्टँडिंग ऑर्डर, टू द सर्व्हिस रुल्स अंडर विच द एस्टॅब्लिशमेंट इज गव्हर्न्ड. They have to proceed fairly and lawfully against their erring employees by adopting the procedures in generality which we have considered herein now. And for those procedures, they require legal assistance in that regard. Most of the establishment, they are engaging advocates for this purpose. They feel that the whatever actions they are trying to initiate against their erring employee, that should be free and fair and that should be in adherence with the legal principles and procedure so that if after the completion of the disciplinary inquiry, if they proceed for infliction of any sort of punishment against the erring employee, that action should not be invalid or it should not be held as illegal before the court of law. Their action should remain justified. So the role of advocate comes as an important role to be played herein when they are engaged as an inquiry officer for conducting such sort of disciplinary inquiries. As also in certain matters when there is an inquiry officer engaged on behalf of the establishment or the employer, they require a management representative also for representing their matters in the inquiry. And for that purpose also many of the establishment requires legal assistance, and for that purpose also advocates are engaged as management representatives for presenting the case of the management before the inquiry officer in the inquiry, so as the inquiry can be legal, proper and fair in that regard. When we say the opportunity for the advocates, the other side is also there. When there is a delinquent employee who has been charge-sheeted and an inquiry is being initiated against that delinquent officer or the employee, he has the right to defend and his defense should also be in a legal and proper manner. In the given circumstances, if an establishment permits and the service rule permits that when there is a management representative acting as an advocate, naturally, the delinquent employee or the erring employee has a right to engage an advocate for his assistance to defend himself. And therefore, the advocate also plays a vital role in defending the concerned employee so as to prove his innocence, if at all he is not guilty, and to save him and his services. And ya chaukashi madhe jyavi shistabhangachi karvai hun karmacharyala kamavarun jar kami kele gela tar to tyacha सर्विस जो हक आहे त्याचा मानवी हक्कावर गदा येणार असतं. कारण रोजी रोटीचा त्याच्यामध्ये त्याचा ब्रेड अँड बटरचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळं ह्या ऍक्शन फेअर आणि प्रॉपर व्हाव्यात आणि कर्मचाऱ्याच्या वतीने सुद्धा बचाव व्यवस्थित मांडला जावा. या इन्क्वायरीमध्ये कर्मचाऱ्याला कोर्टामध्ये ज्यावेळी डिफेंड करायला जातात त्यावेळी डिफेन्समध्ये त्याच्याकडे मेन जो ग्राउंड असतो तो प्रोसिजरल लॅप्सेस इन द डिपार्टमेंटल इन्क्वायरीज अँड द फाइंडिंग्स ऑफ द इन्क्वायरी ऑफिसर, ह्या मुद्द्यावरच जास्त भर कर्मचाऱ्यांच्याकडून दिला जातो. कारण ह्यामध्येच जर काही त्रुटी झाल्या देन अँड देअर ओनली द इंडस्ट्रियल कोर्ट्स ऑफ द लेबर कोर्ट्स ऑफ द ट्रायब्युनल्स वुड इंटरफेअर इन दोज प्रोसिडिंग अँड वुड सेट असाइड द ऍक्शन्स विच आर बीन इनिशिएटेड बाय द एम्प्लॉयर्स अँड इट क्रिएट्स अ स्कोप फॉर द डेलिक्वंट एम्प्लॉई फॉर गेटिंग रिएम्प्लॉयमेंट ऑर
getting the punishment which has been inflicted upon him. प्रत्येक याच्यामध्ये डिस्मिसल असेल असं असं नाही आहे, काही अन्य सुद्धा शिक्षा दिल्या जातात. डिमोशन असतं त्याच्यामध्ये, एखाद्याच्या रिकव्हरीज असतात, काही त्याचे मॉनिटरी बेनिफिट जे असतात ते विड्रॉ केलेले असतात. सो दीज आर ऑल द डिसिप्लिनरी ऍक्शन्स विच कॅन बी टेकन अंडर द इंडस्ट्रियल लेजिस्लेशन. अँड फॉर दीस डिसिप्लिनरी ऍक्शन्स आय फील दॅट ऍडव्होकेट्स also play a vital role in all this industrial legislation as a part and parcel and machinery under the departmental inquiries. Thank you one and all friends for extending me this up. Good evening, sir. This is Deepa Bagnani. Thank you so much, sir, for the enlightening lecture. It was very, very informative. Even it was well articulated with the PowerPoint presentation. I must say, sir, our Labor Day is well spent in your intellectual company today. Beside that, I would like to mention, sir, the content of your lecture and the arena of opportunity you let us know the young lawyers or advocates have to work as an inquiry officer, which is quite in consonance with the motto behind establishment of this lawyers training center. We are indebted to you, sir. Thank you so much for the lecture. With your permission, may I begin with the question answer session? Yes, sure, ma'am. Thank you, sir. Thank you so much. So the first question is coming from Advocate Priyanka Rane Patil, and she wants to know whether procedure and proceeding of domestic inquiry are akin to civil trials. You cannot say so that they are akin to the civil trials, because these proceedings are based on the service rules and regulations which lay down the procedures for proceeding with the disciplinary actions. But the principles of natural justice play a vital role in this, and that's why it is in just similarity to the judicial proceeding. We can say it's a quasi judicial proceeding, but we cannot say it is akin like a civil proceedings. Thank you, sir. That is the convincing reply. On similar lines, Advocate Chirag Sonecha, he wants to ask, while conducting the domestic inquiry, whether the inquiry officer can apply the provisions of Indian Evidence Act. No, the provisions of Indian Evidence Act are not strictly applicable to the departmental inquiries, as the inquiries are basically made on principles of natural justice, and preponderance of probabilities is the main principle to be taken care in the departmental inquiry. So there is no proof beyond doubt as such required. So the strict principles of Evidence Act are not applicable for departmental inquiries. Yes, sir. Thank you, sir. That is the quite convincing reply. So the next question is coming from Advocate Deepak Desai. He belongs to Kolhapur Bar Association. His question runs as, whether the course of discipline, contracts of service by awards, agreements are provided under standing orders, or it varies amongst the industries, whether we can find, sorry sir, my apology, where we can find the source of this course. Yes, so far as Deepak Desai sir, namaskar. So far as the issue with regard to conducting of departmental inquiries is concerned, the charge sheets are issued in accordance and adherence to the standing order. If there are settled standing orders, it has to be followed in accordance with the settled standing order. Otherwise, you have to follow the model standing order as applicable to the industry. It varies. If it is a banking industry under BRI, then there are separate standing orders framed under the banking industry, and the model standing orders under the banking industry are applicable. Likewise, for sugar industry also, it being an industry under a Bombay Industrial Relations Act, the standing order framed there under are applicable. There is also a provision for certification of standing orders as provided under the Standing Orders Act. And if there are certified standing order, the provisions needs to be altered accordingly. Likewise, you say if there are certain settlement and awards which determine certain service conditions,
then both service conditions can be adopted for the procedures of departmental inquiries also, and adherence can be done in furtherance of the same. There are certain citations in that furtherance also, as per my understanding. I think so, Desai Sahib, I have satisfied your query. That's an elaborate reply, sir. Thank you so much. So the next question is by Advocate Satish Lendwe. He's from Sangola and he wants to ask, are the blue collar employees falling under the ambit of domestic inquiry? Any codified law available there? So far as blue collar employee means, he wants to say the managerial cadre. In my understanding, if you want to say that managerial cadre is there, where there is a general law that if we are attaching stigma against any of the person, then the person needs to be extended an opportunity for explaining himself. No employee can be thrown away from the services by way of attachment of stigma. Amma stigmatic jar kai action ghetli jat asel tar tyachyamade natural justice pramane tyala sandhi dena tyacha manna manna tumcha service rules madhe jar kai the company asel, if you are having a company and that there are certain service rules for the managerial cadre or the supervisory cadre, those can be adhered to. And tyachyamade sudha for free and fair decision from the end of the employer, they can conduct disciplinary inquiry or actions in that regard, in my understanding. Thank you, sir. So the next question is from Advocate Santosh Kore. He wants to know, sir, the Supreme Court as well as high courts are encouraging the courts, the tribunals, to go for mediation and conciliation to resolve the disputes between the parties. Whether any provision of mediation and conciliation do exist under the industrial and labor laws, sir? So far as the court matters are considered, when a person after the infliction of punishment procedure approaches the labor court or the industrial court challenging those actions, those are the judicial pending proceedings pending before the said tribunals and court. And in those proceedings, the provisions of mediation are applicable. So far as till the action of dismissal or any other action which gives rise to the concerned employee for approaching the court of law, the question of mediation proceeding at the end of the employer would not arise. Conciliation proceedings are there under the disciplinary, under the industrial and labor legislation governing the employer-employee issues. ID Act madhe conciliation cha proceedings are provisions ahe. Yes, sir. Thank you, sir. Thank you so much. Sir, one more question. Advocate Abhinandan Vagyani wants to ask, if inquiry is delayed because of employee or his representative, then can management recover the cost of inquiry from the allowance or wages? Cost of the inquiry cannot be recovered, but if an inquiry is pending against a delinquent employee and due to his conduct or his representative's conduct, if the concerned employee is under suspension and if the suspension allowance is being paid to him and if by his conduct the inquiry is delayed and ultimately in the inquiry report, if the inquiry officer holds that by virtue of the conduct of the said employee, the inquiry proceedings have been delayed, then in that situation, the employee would not remain entitled for those allowances for the delayed period, in my humble understanding. Yes, sir. Thank you, sir. Thank you so much for this wonderful question answer session, sir. Now, I would like to request Advocate Rajaram Yamgar to propose vote of thanks. Advocate Yamgar, over to you, sir. Hey, Ganesh. नमस्कार, मी राजाराम कृष्णा यमगर, सेक्रेटरी सांगली वकील संघटना सांगली. आज सांगली वकील संघटना सांगली आणि वसंतराव पाटील लॉयर्स ट्रेनिंग सेंटर सांगली या दोघांच्या संयुक्त विद्यमाने 1 मे कामगार दिनादिवशी कामगार न्यायालयातील माजे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्री संदीप मुतालिक, माजे अध्यक्ष
कामगार आणि औद्योगिक न्यायालय सांगली यांनी आज लेक्चर आयोजित केलं. कामगार दिनादिवशीच कामगार न्यायालयातील अध्यक्षांचा लेक्चर हा दुग्ध शर्करा योगायोग आहे. त्यांनी त्यांच्या लेक्चर मध्ये सगळ्यांना समजेल, नवोदित वकिलांना मोलाचं मार्गदर्शन होईल, त्याचबरोबर ज्या वकिलांच्या ज्या समस्या होत्या त्या समस्याबद्दलही मार्गदर्शन अतिशय व्यवस्थित केलं. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या विषयांची मांडणी डिपार्टमेंट इन्क्वायरी इन इंडस्ट्रियल लॉ या विषयावर अतिशय मोलाचं आणि चांगलं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल सांगली वकील संघटनेकडून आणि वसंतराव पाटील लॉयर ट्रेनिंग सेंटरकडून मी त्यांचा शतशः आभारी आहे. त्याचबरोबर सांगली वकील संघटनेचे नूतन अध्यक्ष संदीप भाऊ लौटे, त्याचबरोबर उपाध्यक्ष नरेंद्र लांडे यांनी या कार्यक्रमासाठी जे मोलाचं मार्गदर्शन केलं, त्यांनी या कार्यक्रमासाठी जे काही ही उपलब्ध करून दिलं त्याबद्दल त्यांचाही मी आभारी आहे. सेंटर ही जी संकल्पना आहे, ज्यांच्या विचारानं ही संकल्पना अस्तित्वात आली ते म्हणजे सांगली संघटनेचे माजी अध्यक्ष प्रमोदजी भोकरे, त्याचबरोबर लॉयर ट्रेनिंग सेंटरचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद भोकरे यांचाही लॉयर ट्रेनिंग सेंटर सांगली वकील संघटनेतर्फे मी ते शतशः आभारी आहे. त्याचबरोबर मुंबई हायकोर्टाचे वकील शिवदत्त पाटील, प्रमोद सुतार यांचाही संघटनेतर्फे आणि लॉयर ट्रेनिंग सेंटरतर्फे आभारी आहे. कार्यक्रमासाठी ज्यांचे ज्यांचे काही मोलाचे मार्गदर्शन लाभले, ज्यांच्या सगळ्या नावांचा उल्लेख करणं या ठिकाणी शक्य होणार नाही, त्या सर्वांचा मी आभारी आहे. त्याचबरोबर या आभार मानण्याची संधी मी राजाराम यमगर यांना दिली, त्याबद्दल संयोजकाचा मी शतशः आभारी आहे. धन्यवाद. थँक्यू. सुदत्त सर, सुदत्त सर, दीपा मॅडम. Yes, sir. You may. I just yes, want sir. To suggest that the PPT presentation, I can forward it to the training institute, so you can share it to the concerned advocates who are requiring that PPT presentation. That can be beneficial for them. Yes, sir. It's been the treasure of knowledge, sir. I have been looking at. Thank you so much for the sharing of the knowledge, sir. Thank you, sir. Yes. Thank you. Shall I declare the program is over, sir? Yes, yes. Thank you. Thank you one and all. Thank you so much, sir, on behalf of Vasantrao Patil Lawyers Training Center. And there have been a lot of queries regarding the presentation. So kindly share it with us, sir. It will Definitely. Be a great thing for us. Okay. Thank